तर आता तुम्ही सर्वांनी तुमचे तुमचे तुमची तुमची कारणं सांगितली की तुम्ही भगवद्गीता लेवल 2 मध्ये का आलात. आता आणि कोणाला सांगायचंय? को होस्ट मुग्धा माताजी, हरे कृष्ण माताजी. बोला. मी पुन्हा लेवल 2 वर आले कारण काही क्वेश्चन आन्सर्स मी जेव्हा लिहित होते तेव्हा मला ते थोडेसे कठीणच गेले. हम्म. म्हणून मला समजलं की काहीतरी आपल्याला कुठेतरी कमी पडतोय आपण. हम्म. म्हणून समजून घेण्यासाठी पुन्हा एकदा मी जॉईन केलं आणि बरं. थोडं समाधान जास्त वाटेल यासाठी पण. हम्म. बरं बरं. हरे कृष्ण चालेल. माताजी. को होस्ट कुमुद माताजी, क्षितिजा माताजी, मुग्धा माताजी. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी. हरे कृष्ण अ, माताजी. हा, क्षितिजा मला ना माताजी बोला. हो, मला जिज्ञासा होती जेव्हा मी जॉईन झाले त्यावेळेला मला विशेष माहिती नव्हतं. म्हणजे इथे मी ज्या भागात राहते उत्तर प्रदेशमध्ये इथे रामाचं आणि कृष्णाचं खूप आहे किंवा शंकराचं पण खूप आहे. पण नक्की भगवद्गीता काय आहे हे माहिती नव्हतं. आणि जेव्हा मी जॉईन झाले साधारण 1.5 वर्षापूर्वी तेव्हापासून मला खूप आवडलं आणि सगळ्या लेवल्स जेव्हा मी पूर्ण केल्या माझी जिज्ञासा वाढत गेली, खूप समाधान पण मिळालं. आणि वाचून पण आणि ऐकून पण जे समाधान मिळतं म्हणजे तो आनंदच मला इथे घेऊन येतो असं म्हटलं हरकत नाही. आणि तो प्रत्येक वेळी प्रत्येक क्लासला ऐकून आणि क्लासमध्ये मी थोडंसं शिकवते त्याच्यामध्ये मला अतिशय आनंद मिळतो. हा माझं मेन कारण आहे. खूप छान. हरे कृष्ण. कुमुद माताजी, हरे कृष्ण माताजी. सादर प्रणाम. ओके. सादर प्रणाम तुम्हाला पण. सादर प्रणाम. ओके. सर्वांना सांगताना मला हे खूपच सुखद अनुभव होतोय की माझा आणि अन्वया माताजींचा साथ फ्रॉम व्हेरी बिगिनिंग चॅप्टर 9 बरोबर. पासन आहे आणि ते पण 2021 पासन. आय थिंक सो, इफ आय एम नॉट रॉंग माताजी, बरोबर. आपण नोव्हेंबर महिन्यापासून आपली बॅच सुरू झाली त्या, राईट? बरोबर आहे. तर माझ्या बरोबर माताजींचा प्रवास सुरू झालेला. मी स्वतः 2021 मे 2 मे 2021 पासन इस्कॉनची जुळलेली आहे. कशी? तर हिस्ट्री सांगते. माझी एक कझिन सिस्टर आहे. तर त्यांनी बाय चान्स मला हे भगवद्गीताची ही एक इन्व्हाइट ह्याची लिंक असते ना एंट्रीची ग्रुपमध्ये, तर ती दिलेली. क्युरिओसिटीमध्ये आम्ही म्हणलं की चला आपलं एक हे आहे शास्त्र, तर त्याला वाचून घ्यावं पाहिजे आणि जाणावंही पाहिजे की ऍक्च्युअल हे काय आहे. तर तेव्हापासून मी जे इस्कॉनशी जुळलेली आहे. आता 5th लेवल माझा पूर्ण झालेला आहे आणि आतापर्यंतचा माताजीचा आणि माझा साथ आहे. एक क्षितिजा माताजी, मनमोहिनी माताजी, बाकी सगळे जे आहेत ना, त्या आमच्या बरोबरच भगवद्गीताच्या 18 डेजच्या क्लास पासून घेऊन आतापर्यंतचा प्रवास झालेला आहे आमचा. आणि आश्चर्याची ती गोष्ट आहे की अन्वया माताजी मला कधी पण विदाउट आस्किंग की नाही कुमुद माताजीला आपण हे विचारावं पाहिजे. काहीतरी नवीन पॉइंट ऑफ व्ह्यू आपल्याकडे मिळेल आपल्याला. तर प्रत्येक गोष्ट कुठलीही का नसो, मग क्लास किती वाजता घ्यायचा, काय ऍड ऑन करायचं, काय नाही, ते अन्वय माताजी आणि पूजा माताजी विदाउट डिस्कसिंग मी मला कधी मीन्स हे केलेलं नाहीये. इट्स ऑनर फॉर मी की अन्वय माताजी मला स्वतःचा लाईफचा एक इम्पॉर्टंट पार्ट मानतात आहे. आणि थँक फॉर दॅट अन्वया माताजी. हरे कृष्ण. हरे ती कृष्ण. बोल. हरे कृष्ण. मनमोहिनी माताजी, हरे कृष्ण माताजी. सादर प्रणाम. सादर अं, प्रणाम. माताजी, मला खूप आनंद वाटतो की मला तुमच्याकडून आता सगळं पुन्हा पहिल्यासारखं ऐकायला मिळणार आहे. म्हणजे मी सगळ्यांना सांगेन की 2021 साली डिसेंबर महिना होता तो शेवट. हम्म. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अन्वयनी माता, हा माताजी तुम्ही जरा जवळ माईकच्या जवळ येऊन बोलाल प्लीज. हरे कृष्ण. आता आता येतोय आवाज माझा? हरे हांजी कृष्ण. हांजी येत हो येत आता परफेक्ट. बोला हा. बोला.
डिसेंबर 21ला म्हणजे त्या डिसेंबर महिन्याच्या शेवटी मी माताजींच्याकडून पहिला 18 दिवसांचा भगवद्गीता अभ्यासक्रमाचा जो क्लास आहे ना, तर तो शिकले आणि त्यात इतकं मला सुंदर म्हणजे मार्गदर्शन मिळालं माताजींच्याकडून, की माझं सगळं जीवन बदलून गेलं. आणि त्यानंतर म्हणजे माताजी जे मार्गदर्शन केलं, की सगळं म्हणजे सेवेसाठी किंवा ते म्हणजे असं कृष्णकृपेनं होत गेलं आणि तो रस वाढत गेला. प्रीचिंगची सेवा आता 2 वर्ष मिळाली, त्यातून रस वाढत गेला आणि त्यानंतर जे गूढ अर्थ आहेत गीतेतले आणि ते जे रसास्वादन आहे आणि कृतीच्या स्तरावर कसं उतरवायचं, हे जे माताजींनी शिकवलं होतं ना, म्हणजे बेसिक पहिलं 18 दिवसांचं ते असं हृदयात ठसलं होतं ना, की ती मला खूप इंटेन्सिटी होती आणि माताजींची क्लास मला इतर सेवा आणि माझं शेड्यूल याच्यामुळं असं मिळायचे नाहीत अटेंड करायला आणि मला इतका आनंद होतोय त्यामुळे आज, की मला वेळही मॅनेज झाली आणि क्लासही अटेंड करायला मिळेल. तर ही तर इच्छा आहे आणि माताजींसारखे शुद्ध भक्तांच्या म्हणजे वाणीतून जेव्हा येतं ना, तेव्हा आपली शुद्धी पण होते. म्हणजे हे इतकं म्हणजे कृतीच्या स्तरावर, आचरणाच्या स्तरावर माताजींच्याकडनं शिकायला मिळतं ना, तर ही संधी तुम्ही पण सोडूयात नको आणि मला पण मिळते तर ह्याचा खूप आनंद होतोय आणि खूप खूप कृतज्ञता माताजी आणि आपल्या म्हणजे आपलं मार्गदर्शन आणि कृपा अशीच माझ्यावर राहू दे, अशी आपल्या चरणी विनंती होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप छान बोललात मनमोहिनी माताजी, पण मी शुद्ध भक्त नाहीये, एक करेक्शन आहे ते. तर मी सांगू का तुमच्यासारखीच अन्वया आहे. माताजी एक सांगू? माझ्यासाठी आहे शुद्ध म्हणजे माताजी. आता भक्ताचं आपण हाच एक जास्त लक्षण असतं की तो एक्सेप्ट नाही करत. नाही नाही हां. तसं नाहीये. मी शुद्ध नाहीये. मी सुद्धा प्रत्येकाला आपण इकडे आहोत आपली शुद्धी होण्यासाठीच आहोत. तर आता तुम्ही सगळ्यांनी तुमचा उद्देश सांगितला, पण आता आपण ऐकूया की आपल्याला शास्त्रातून काय समजतं, की हे जे भगवंतांचं नाम आहे याच्यामध्ये खूप खूप शक्ती आहे, ट्रेमेंडस स्पिरिच्युअल पॉवर आणि सर्व वेदांचं सार म्हणजे श्रीमद भागवतम, उपनिषद, 18 पुराणे, इतिहास म्हणजे रामायण, महाभारत, जेव्हा तुम्ही त्यांना पिळून काढता म्हणजे लिंबू जसा आपण पिळून पिळून काढल्यावर त्याचं जे सार म्हणजे त्याचा जो रस असतो तो येतो, तसंच जेव्हा हे सर्व वेद, उपनिषद, पुराण जेव्हा तुम्ही पिळून काढता तेव्हा जे सार येतं ते म्हणजे भगवंतांचं नाम. आता जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा आपल्या अंगात किंचित सुद्धा आळस नसला पाहिजे, मनामध्ये किंचित सुद्धा डिस्ट्रॅक्शन नसलं पाहिजे, थोडं सुद्धा मन आपलं अस्थिर झालं नाही पाहिजे. आणि जेव्हा केव्हा आपल्याला संधी मिळते नाम घ्यायची तेव्हा पूर्णपणे आपण त्या नामाला आपण स्वतःला आपण अर्पण केलं पाहिजे. माहितीये ना, हवन करताना कसं ते तूप स्वाहा म्हटल्यानंतर ते घालतात किंवा अर्पण करतात, त्याप्रमाणे आपण नामाला म्हणजे आपण म्हणूया हा एक नाम यज्ञ आहे आणि आपण कुठली आहुती देतोय, आपल्या मनाची, आपल्या वाणीची, आपल्या शरीराची, आपल्या सर्व इच्छांची. म्हणजे असं राहिलं पाहिजे की तुम्ही उरलेलाच नाहीये तुम्ही. आणि जेव्हा नाम घेताय तेव्हा आपल्या ज्या उपाध्या आहेत, आपले जे मटेरियल डेसिग्नेशन्स आहेत, हे काही शिल्लक नाही राहिलं पाहिजे, इतका नामामध्ये रस आला पाहिजे. तर आता आपण आपली सिच्युएशन कशी असते बघा, की आपण या भौतिक जगात आहोत आणि आपण असे दूषित आहोत. आपण अनेक पाप केली आहे, या जन्मात सुद्धा जाणते अजाणतेपणे केलेली आहे आणि गत जन्मात सुद्धा केलेली आहे आणि असा आपला आत्मा दूषित झालेला आहे. आणि जो कृष्ण आहे, कृष्ण कसा आहे, कृष्ण विशुद्ध आहे, म्हणजे अतिशय अतिशय शुद्ध आहे. आता जेव्हा तुम्ही कृष्णाचं कंपॅरिझन करता तर आपल्याला कंपॅरिझन करायला खरं म्हटलं तर या भौतिक जगात एकही गोष्ट नाहीये, पण तरी समजण्यासाठी आपण म्हणूया की कृष्णाची तुलना आपण सूर्याकडे
करू शकतो. सूर्य कसा आहे की जे काय इन्फेक्शन असेल, आता बघा बऱ्याच जणांना समजा जर म्हणजे जुन्या काळी कधी काही स्किन इन्फेक्शन झालं तर वैद्य सांगत होते की तुम्ही काही वेळ उन्हात बसा, म्हणजे हे जे इन्फेक्शन आहे हे आपोआप जाईल. मग सूर्यप्रकाश जेव्हा त्या इन्फेक्शनवर इन्फेक्टेड एरियावर पडतो तेव्हा ते इन्फेक्शन पूर्ण बरं होतं आणि सूर्य आहे, सूर्याला इन्फेक्शन लागत नाही. समजलं तुम्हाला? तर त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे सूर्य इन्फेक्शनवर पडल्यावर ती इन्फेक्टेड एरिया जणू काही स्टेरिलाइज होते, त्याचप्रमाणे आपण सुद्धा पापानी माखलेलो आहोत, दूषित आहोत. पण आपण जेव्हा नाम घेतो तेव्हा काय होतं, आपली जी पाप आहेत ती पाप भस्म होतात आणि जशी जशी आपली पाप भस्म होतात, एकीकडे आपण नाम जप करू लागतो, तसं आपण सुद्धा शुद्ध होतो. आता बघा कृष्ण हा किती मोठी पर्सनॅलिटी आहे, किती मोठं व्यक्तितत्व आहे की आपण 5,000 वर्ष झाली पण अजूनही आपण कृष्णाबद्दल बोलतच आहोत. आता कृष्ण जेव्हा मथुरेला गेला आणि जरासंध हा येऊन सारखं मथुरेवर वार करायचा. मग 17 वेळेला कृष्णाने त्याला हरवलं, पण 18व्या वेळेला कृष्ण त्याच्याबरोबर त्यांनी लढाई न करता रणांगणातून तो पळून गेला. तर तेव्हा कृष्णाचं नाव पडलं रणछोड दास. तर हे सुद्धा कृष्णाने जेव्हा पलायन केलं तेव्हा सुद्धा कृष्ण फेमस झाला, तोही प्रसिद्ध झाला. ही पण लीला खूप छान आहे. तर आता मला तुम्हाला सांगायचं एक आहे की मी तुम्हाला सांगितलं की कृष्ण विशुद्ध आहे आणि आपण दूषित आहोत. तर कृष्णाला समजण्यासाठी आपण सुद्धा त्या लेवलला गेलं पाहिजे. आपण दूषितच राहिलो तर आपण कृष्णाला समजू शकू का? कृष्णाचा जन्म कसा झाला, कृष्णाच्या काय लीला आहेत हे आपण समजू शकू का? जर आपण दूषित राहिलो तर समजू शकणार नाही. 4.9 मध्ये म्हटलंय ना, जन्म कर्म च मे दिव्यम यो वेत्ती एवं यो वेत्ती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. म्हणजे तुम्ही जर कृष्णाला समजू शकला तर मग तुम्हाला परत या पृथ्वीवर जन्म घ्यावा लागत नाही अथवा तुम्ही जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होता. पण आता कृष्ण विशुद्ध आहे, आपण खूप दूषित आहोत. मग कसं काय आपण कृष्णाला समजू शकू? ज्याप्रमाणे समजा जर एक खूप मोठा डॉक्टर आहे आणि तो सर्जरी करतोय, आता त्यांनी सर्जरी बरोबर केली की बरोबर केली नाही हे समजण्यासाठी कोण लागतं मला सांगा बरं? कोण सांगू शकेल की या डॉक्टरनी सर्जरी बरोबर केली की बरोबर केली नाही? कोण सांगू शकेल? हरे कृष्णा माताजी. हा बोला. शास्त्रानुसार जे काय ठरलेलं त्यांचं शिक्षण पद्धतीत. तुमचा आवाज हरे नाही कृष्ण. येतोय. हरे कृष्णा माताजी, शास्त्रानुसार जे काय ठरलेलं आहे त्यांच्या शिक्षण पद्धतीत त्याच्यानुसार केले की नाही? म्हणजे एखादा डॉक्टरच सांगू शकेल? तज्ञ सांगेल, तज्ञ सांगू शकेल. एखादा डॉक्टरच सांगू शकेल की या डॉक्टरनी ऑपरेशन बरोबर केलं की काय बॉचअप केला. कमीत कमी तो MBBS पाहिजे. तुम्ही ऍग्री करता सगळे? कमीत कमी तो डॉक्टर MBBS पाहिजे समजायला की यांनी बरोबर केलंय की बरोबर केलं नाहीये. बरोबर आहे? बरोबर. हा, तर हे त्याचप्रमाणे आता कृष्ण विशुद्ध आहे, आपण दूषित आहोत. मग कृष्णाला समजण्यासाठी कृष्ण आपल्याला काय आदेश देतोय हे समजण्यासाठी आज कृष्णाने कर्मयोग 3रा अध्याय कृष्णाने काय सांगितलंय कर्मयोगामध्ये? तुम्ही कर्म करा.
पण त्या फळाशी आसक्त होऊ नका. हे शब्द तर आपल्याला समजतात, पण आपण याचं आचरण करू शकतो का? सांगा बरं मला. नाही करू नाही. शकत. नाही करू शकत. का करू शकत नाही? कारण आपली जी बेसिक समजण्याची जी लेवल आहे त्या पातळीवरच आपण पोचलो नाही. ज्याप्रमाणे एक MBBS डॉक्टर आहे, तो कमीत कमी सांगू शकेल की या डॉक्टरांनी काय काय चूक केली किंवा किती सुंदर तऱ्हेने त्यांनी ऑपरेशन केलं. कमीत कमी MBBS पाहिजे, किंवा तो जो ऑपरेशन करतोय त्याच्या इतकाच दुसरा डॉक्टर शिकलेला असेल तर तो व्यवस्थित सांगू शकेल. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा जोपर्यंत आपण दूषित आहोत तोपर्यंत आपल्याला भगवद्गीता पण समजू शकत नाही. तत्वतः आपण कृष्णाला जाणू शकत नाही. मग ते समजण्यासाठी कमीत कमी तरी मी जसं म्हटलं MBBS डॉक्टर हवा. कमीत कमी आपण सत्वगुणाच्या पातळीवर गेलो पाहिजे. मग सत्वगुणाच्या पातळीवर कसं जायचं? म्हणजे तुम्ही तुमचा आहार सात्विक पाहिजे. आता आहार म्हणजे फक्त खाणं आहे का? नाही, खाणं आलंच, पण तुम्ही कोणाशी संग करता, कोणते विचार तुम्ही मनात घेता, तुम्ही काय वाचता, तुम्ही काय बघता, या सर्वांचा इन्फ्लुएन्स जो आहे, प्रभाव जो आहे तो तुमच्या मनावर होतो. आणि मग तुमचं मन जर हे सगळं तुम्ही सात्विक आहार खात असाल, तुम्ही रोज भगवद्गीता भागवतम वाचत असाल, साधू संग करत असाल, फक्त प्रसादच खात असाल आणि रोज जप करत असाल, हे सगळं जर तुम्ही करत असाल तर मग ऑटोमॅटिक तुमच्यामध्ये सत्वगुणाचा प्रभाव जो आहे तो जास्त वाढतो. तुम्ही सत्वगुणी होता. आपल्यामध्ये आपण काही 100% सत्वगुणी होऊ शकत नाही. थोडा आपल्यामध्ये रजोगुण, थोडा आपल्यामध्ये तमोगुण हा असतोच. तर सत्वगुण ही एक मिनिमम लेवल झाली की त्या लेवलवर आल्यावर आपण कृष्णाला थोडंसं जाणू शकतो. तर आपल्याला आपलं ट्युनिंग करून घेतलं पाहिजे की आपण जे दूषित आहोत ते आपण थोडे शुद्ध झालो पाहिजे श्री कृष्णाला समजण्यासाठी. आणि मग शास्त्र आपल्याला का समजून घ्यायची आहेत? कारण हे आपल्याला कृष्णाने सांगितलंय. जर तुम्हाला गोलोक वृंदावनात अथवा वैकुंठामध्ये एंट्री पाहिजे तर मी हे जे काय सांगितलेलं आहे त्या नियमांचं तुम्ही पालन केलं पाहिजे. आणि हे जेव्हा तुम्ही जे काय सांगितलेले नियम आहेत त्याचं आदेश दिलेले त्याचं पालन केल्यावर निश्चितच तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. हे आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलंय. आता आपण थोडंसं जे इंट्रोडक्शन आहे ना त्यातलं थोडंसं एक पॅरेग्राफ वाचूया. मी क्षितिजा माताजींना नेहमी वाचायला सांगते आणि कुमुद माताजी आहेत त्या श्लोक वाचतात. तर तुम्हाला सुद्धा जर कोणाला अनुवाद वगैरे वाचायचा असेल, तुमच्याकडे भगवद्गीता असेल तर तुम्ही हात वर करू शकता. बरं, क्षितिजा माताजी, आता माझी जी भगवद्गीता आहे ना, इंट्रोडक्शन उपोद्घात, तर त्याच्या उपोद्घात. मधलं जे तिसरं पान आहे ना, त्याचा श्लोक आहे इमं विवस्वते. इमं विवस्वते. मग त्याच्या खाली त्याच्यानंतरचा पॅरेग्राफ, सेकंड पॅरेग्राफ च्या मध्ये जे आहे ना, भगवद्गीता जाणण्यामध्ये अर्जुनाने अधिकारी व्यक्ती व्हावे अशी भगवंतांची इच्छा होती. चालेल, वाचते. हरे कृष्ण. भगवद्गीता जाणण्यामध्ये अर्जुनाने अधिकारी व्यक्ती व्हावे अशी भगवंतांची इच्छा होती. यासाठीच आपण पाहू शकतो की भगवद्गीतेचा उपदेश विशेषत्वाने अर्जुनाला सांगण्यात आला. कारण अर्जुन भगवंतांचा भक्त, साक्षात शिष्य आणि जिवलग सखा होता. म्हणून ज्या व्यक्तीकडे अर्जुनासारखे गुण आहेत ती व्यक्तीच भगवद्गीता उत्तम प्रकारे जाणू शकते. म्हणजेच त्याने भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध प्रस्थापित करणाऱ्या भक्ताप्रमाणेच असले पाहिजे. ज्यावेळी एखादा भगवंतांचा भक्त होतो त्यावेळी त्याचा भगवंतांसोबत साक्षात संबंध प्रस्थापित होतो.
हा एक अत्यंत गहन विषय आहे. मात्र थोडक्यात सांगायचे तर भक्ताचा पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याशी 5 निरनिराळ्या प्रकारांपैकी कोणत्याही एका प्रकाराने संबंध स्थापित होऊ शकतो. हे 5 प्रकार असे आहेत. पहिला, एखादा निष्क्रिय अवस्थेतील भक्त असू शकतो. दुसरा, एखादा सक्रिय अवस्थेतील भक्त असू शकतो. तिसरा, एखादा मित्र या नात्याने भक्त असू शकतो. चौथा, एखादा माता किंवा पिता या नात्याने भक्त असू शकतो. आणि पाचवा, एखादा माधुर्य भावात भक्त असू शकतो. अर्जुनाचा भगवंतांशी सखा या नात्याने संबंध होता. मात्र या सख्य भावामध्ये आणि भौतिक जगात आढळून येणाऱ्या मैत्रीमध्ये आत्यंतिक भेद आहे. ही मैत्री दिव्य असून ती कोणालाही प्राप्त होणे शक्य नाही. वस्तुतः प्रत्येकाचा भगवंतांशी विशिष्ट संबंध आहे आणि या संबंधाची पुनर्जागृती भक्तिमय सेवेच्या पूर्णत्वाने होते. परंतु आपल्या वर्तमान बद्धावस्थेत आपल्याला केवळ भगवंतांचेच नव्हे तर त्यांच्याशी असणाऱ्या शाश्वत संबंधांचे सुद्धा विस्मरण झाले आहे. कोट्यावधी जीवांपैकी प्रत्येक जीवाचा भगवंतांशी विशिष्ट असा शाश्वत संबंध असतो आणि यालाच स्वरूप असे म्हटले जाते. प्रेममयी सेवेद्वारे मनुष्य स्वरूप स्थिती पुन्हा जागृत करून घेऊ शकतो. याला स्वरूप सिद्धी अर्थात मूळ सिद्धीचे परिपूर्णत्व असे म्हटले जाते. म्हणून अर्जुन भक्त होता आणि त्याचा भगवंतांशी सख्य भावामध्ये नित्य संबंध होता. हरे कृष्ण. अर्जुन हरे कृष्ण. तर आता आपल्याला समजतं की आपली जी स्वरूप स्थिती आहे ती स्वरूप स्थिती आपण विसरलेलो आहोत. आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत आणि या 5 रसांमध्ये आपली स्वरूप स्थिती असते. तर ही स्वरूप स्थिती आपल्याला जागृत करायची आहे. तर ही जागृत करण्यासाठी आपल्याला जप करण्यासाठी या युगाचा युगधर्म काय आहे की आपण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा महामंत्र आपल्याला या महामंत्राचा जप करायचा आहे. तर जप केल्यानेच आपल्याला श्रीकृष्णांची प्राप्ती होऊ शकते. तर हा जो जप आपण आपल्याला जप करायचा आहे. पण जप आपण जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही भगवद्गीतेच्या क्लासला येऊ नका, घरी बसा आणि जप करा, तर तो जो जप आपण करू त्याची क्वालिटी तितकीशी चांगली होणार नाही. पण जेव्हा तुम्ही ज्ञान घ्याल आणि जप कराल तेव्हा त्या जपाची जी क्वालिटी आहे त्याच्या पाठची जी कारणं आहे ती जेव्हा तुमच्या मनामध्ये भक्कम बसतात तेव्हा तुमचा निश्चय, तुमचा उत्साह जप करण्यासाठी खूप वाढतो. आणि मग तुम्ही जेव्हा जप करता किंवा स्ट्रेट इकडनं या भूतलावरून डायरेक्ट वैकुंठ तुम्ही गाठू शकता. तर आपल्याला भक्तीमध्ये स्थिर राहणं खूप गरजेचं आहे आणि ते स्थिर राहण्यासाठी हे ज्ञान घेणं खूप गरजेचं आहे. आता इकडे मला वाटतं मंजिरी माताजी तुम्ही सांगत होता ना, तुम्ही महाराजांचे अनुग्रहित आहात गोंदवलेकर. हो हो. तर त्यांचा नेहमीचा फोटो आहे ना ज्याच्यामध्ये त्यांनी जपमाळ घेतलेली आहे हो, बघा. हो, हो, एक हो. असा हात ठेवलेला आहे, जपमाळ आहे. जर हो. तुम्ही बघितलं तर खाली त्यांच्या पायाकडे एक ग्रंथ ठेवलेला आहे, दासबोध आहे. तर बघा, जप करून सुद्धा म्हणजे जप आणि ज्ञान हे एकत्र जेव्हा याचा संगम होतो तेव्हा तुम्ही या भक्ती मार्गात किंवा हा भक्ती योग अत्यंत उत्तम तऱ्हेने करू शकता. बरोबर, खरंय. फक्त ज्ञान घेऊन नाही, फक्त भक्तीला सुद्धा ज्ञानाची आणि कर्माची जोड लागते. कर्म हे करावंच लागतं. तुम्ही कुठलेही संत जर बघितले, तुकाराम महाराज बघा, प्रत्येकाने लिहून ठेवलेला आहे, प्रत्येकाने शास्त्राचा रेफरन्स घेतलेला, प्रत्येकाने गुरु केलेले आहेत. आणि तेव्हा तो हा जो भक्ती योग आहे तो अगदी सक्सेसफुली यशस्वी तऱ्हेने ते करू शकले किंवा त्यांना सिद्धी मिळाली. तर अशा तऱ्हेने आता आपण हा पहिला अध्याय सुरू करूया. थोडंसं मी तुम्हाला बॅकग्राऊंड दिलं. आता मी मंगलाचरण म्हणते आणि आपण पहिला अध्याय चालू करूया. परत सर्वांचं स्वागत आहे. हरे कृष्ण.
ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। आता प्रत्येक अध्याय सुरू करायच्या अगोदर मी सर्वांना सांगतो, सर्वांकडे भगवद्गीता आहे का? सॉफ्ट कॉपी तर सगळ्यांना मिळाली असेल ना? माताजी अजून मी काही जरा नाही विचारू share काय गेली हा माताजी? विचारा। हा, आता मी हेच विचारणार होते की आता आपला अभ्यास व्यवस्थित सुरू झालाय, तर माझ्याकडे आता कसं झालंय की भगवद्गीतेचं आहे माझ्याकडे, पण असं ते त्याच्यामध्ये पूर्ण विवरण नाहीये. तर आता मला जर भगवद्गीता घ्यायची आहे तर मी कुठली घ्यायची? म्हणजे माताजी, मी तुम्हाला त्याची लिंक आहे ना आपल्या ग्रुपमध्ये, मी माताजी शेअर करून देईन मी। ओके. आपली जी याची भगवद्गीता यथारूप जी आहे, जशी आहे तशी, त्याची हा, मी लिंक आपल्या ग्रुपमध्ये मी शेअर करून देईन। आणि जे माताजी म्हणतात ना सॉफ्ट कॉपी म्हणजे PDF, ती पण शेअर करते माताजी, ठीक आहे? ओके, बरं, आता ठीक आहे. मी हे बघा, प्रत्येक क्लास जो आहे ना, तर क्लासच्या अगोदर कमीत कमी मी 10 श्लोक भगवद्गीतेचे काढलेले आहेत निवडून, ते म्हणायचे आहेत प्रत्येकाने, ते म्हणायचे पण म्यूट राहून म्हणायचे आहेत। आणि कुमुद माताजी आहेत त्या म्हणतील। तर कुमुद माताजी, आता मी तुम्हाला एक 3-4 श्लोक सांगते जी, म्हणायला। पहिला 2.14, एक मिनिट, जस्ट अ सेकंड माताजी, मी लिहून टाकते। लेट मी राईट इट। म्हणजे आपल्याला पाठ करण्याची सुद्धा सवय राहिली पाहिजे। थोडे थोडे श्लोक आपण पाठ केले पाहिजेत, ऍटलीस्ट आठवड्यातून एक तरी श्लोक आपण केला पाहिजे। करेक्ट। 2.14, हा, मग 2.44, 2.67, ओके, 44, 67, मग 2.7 नाही का माताजी? आ 2.7, 2 नको, आज आपण थोडेसेच घेऊया। मग मी तुम्हाला लिस्ट पाठवते आणि ती ग्रुपवरही घालते। शुअर, हरे कृष्ण, थँक 3.9 आणि 3.14, 5च आपण आज 3.9. घेऊया। आणि प्रत्येकाने म्हणायचंय, तुम्ही तुमचे व्हिडिओ ऑन ठेवले तरी चालतील, म्हणजे मला दिसेल। शुअर माताजी। इफ पॉसिबल माताजी, मी याची रेकॉर्डिंग आपल्या ग्रुपमध्ये शेअर करून देईन, त्या चालेल। 5 श्लोकाची। हरे हम्म. कृष्ण। 2.14, येस माताजी, वाच। टू पॉइंट येस, अध्याय 2, श्लोक क्रम 14। मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदः
आगमपायिनो नित्यः तान् तितिक्षस्व भारत. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. 2.44. येस. हा. भोगैश्वर्य प्रसक्तानां दयापरत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. श्लोक 2.67. 67. Yeah. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो नो विधीयते तदस्या हरति प्रज्ञा वायुर्नावम् इवाम्भसि. श्लोक क्रम अध्याय 3 श्लोक क्रम 9. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंग समाचर. श्लोक क्रम अध्याय 3 श्लोक क्रम 14. अन्नाद् भवति सम्मोहः. सॉरी मिस्टेक. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्याद् अन्न संभवः यज्ञाद् भवति पर्जन्यः यज्ञ कर्म समुद्भवः. हरे कृष्ण. आणि धन्यवाद. शेवटचा एकच मनमना भव मद्भक्तो 9.34 आणि त्याचा अनुवादी वाचायचा आहे. जी माताजी वाच. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. येस. एक्सलेंट. अनुवाद येस वाचते. येस. मी वाचू माताजी? चालेल, आपले वाचा. मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त करा. माझे भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. तर आता हे मी तुम्हाला का सांगते की तुम्ही हे श्लोक पाठ करा असं म्हणत नाहीये, पण तुम्ही सुद्धा म्हणा कुमुद माताजींबरोबर. तर होतं काय बघा, जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपण बाहेर आपल्या चपला काढतो आणि मग आतमध्ये प्रवेश करतो. तर हे कसं झालं, फिजिकल तुमचं प्युरिटी झाली, म्हणजे फिजिकली आपण आपल्याला स्वच्छ ठेवतो, शुद्ध ठेवतो. पण मनाचं काय? मन काय असं आहे का एक ऑब्जेक्ट आहे की ते घेऊन तुम्ही पाण्याखाली धरून साबणाने धुवू शकता? नाही. मन हे कधी मनाची मळ जी आहे ती कधी जाते, जेव्हा आपण भगवंतांचं नाम घेतो, भगवद्गीतेचे श्लोक म्हणतो किंवा आपण भगवंतांची स्तुती करतो, त्यांचं कीर्तन करतो. तर अशा तऱ्हेने हे जे मन आहे हे स्वच्छ होतं. किंवा आपण म्हणूया आत्तासाठी काही काळ आपण भगवद्गीता शिकेपर्यंत ते मन स्थिर राहतं. म्हणून हे श्लोक जे आहे ते म्हणण्या पाठीमागचा हा एक अर्थ आहे किंवा हा एक छोटासा एक प्रयोग आहे की ज्यानी बघा हे जेव्हा तुम्ही स्वतः म्हणाल तेव्हा ते परिणाम तुम्हाला जाणवतील. तर म्हणून मी रिक्वेस्ट करते, मी पाठवते ग्रुपवर ते, आणि मग ते तुम्ही रोज जरी म्हटले तरीही चालेल आणि कुमुद माताजी बरोबर न बघता म्हणण्याचा प्रयत्न करा. तर आता आपण चालू करूया आपला पहिला अध्याय. तर पहिल्या अध्यायाचं नाव काय आहे, कोण सांगणार आहे? अर्जुन विषाद योग. बरोबर. आणि याचा अर्थ काय आहे?
अर्थापासून आपण चालू करूया. अर्जुन विषाद योग हे नाव का दिलंय, कोण सांगू शकेल? मी सांगू का दुसरं कोणाला सांगायचंय? नाही, सांगू शकाल ना, बोला. नाही, कारण म्हणजे असं एखाद्याला सांगायचं असेल तर मग सारखं मी म्हटलं मी सांगू का, तर म्हणजे दुसऱ्याला नाही सांगता येणार, म्हणून मी विचारते. दुसरं काही नाही. बरं, इतर कोणाला बोलायचंय? बरं, बोला मंजरी माताजी. अर्जुन विषादो ह्याचं नाव एवढ्या करता दिलेलं आहे की म्हणजे युद्ध क्षेत्रावरती समोरच्या आप्तजनांना बघून अर्जुनाची स्थिती गलित गात्र होते की आपलेच नातेवाईक आहेत, आपलेच आप्ते आहेत, तर त्यांना आपण रणांगणावरती असं नाही, पण आपण त्यांना कसा त्यांचा घात करायचा. तर त्याची जी ही दिग्मूढ अवस्था होते की आता मी युद्ध कसं करायचं, त्याच्यामुळे त्याला विषाद येतो, त्याला दुःख होतं, तो गर्भवतीच होऊन जातो, म्हणून तो अर्जुन विषाद योग. बरोबर आहे. तर आता बघा, इकडे अर्जुन जेव्हा आपले स्वजन बघतो तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी येतं, त्याचे हातपाय कापायला लागतात, धनुष्य गळून पडतो आणि तो रडायला लागतो. आणि तो कृष्णाशी कसा कनेक्ट होतो? दुःखातून. त्याचे अश्रू, दुःखाने तो रडत असतो आणि या दुःखाने तो जेव्हा कृष्णाशी कनेक्ट होतो तेव्हा त्याला विषाद योग म्हणतात. विषाद म्हणजे काय? दुःख. अर्जुन दुःख सागरात बुडून गेलेला आहे, दुःखाशी जणू एकरूप झालेला आहे. पण हे सगळं तो कोणासमोर करतोय? कृष्णासमोर करतोय. तर हे जे आहे सांख्य योग, जो दुसरा अध्याय आहे किंवा गीतेचे 7 जो आहे, त्यात पहिलाच श्लोक जो आहे त्याच्यावरून आपल्याला समजतं की अर्जुन रडत आहे. तो असा आहे, तम तथा कृपयाविष्ट अश्रू पूर्णाकुले क्षणम. अश्रूनी भरलेले त्याचे नेत्र आहेत. आणि इकडे सुद्धा ज्या स्लाइड शिला प्रभुपादांच्या शिष्यांनी केलेले आहेत, तर त्याचे जे फायनेस्ट डिटेल्स जे आहेत ते या भगवद्गीतेमधून किंवा भागवतम मधून घेतलेले आहेत. तर खरोखर इकडे तुम्हाला अर्जुन दिसेल की त्याच्या नेत्रातून अश्रू पडत आहे. तर अशा तऱ्हेने तो कृष्णाशी कनेक्ट झालेला आहे. म्हणून या पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. आता इकडे जे फर्स्ट पहिले 27 श्लोक आहेत, या 27 श्लोकांमध्ये फक्त रणांगणावर जी सीन आहे, म्हणजे कोण कोण योद्धे आलेले आहेत, कोण कोण महारथी आहेत, कोण कुठे उभे आहेत, याचा एक जे सीन आहे ते सीन ते पहिल्या 27 श्लोकांमध्ये या चित्राचं वर्णन केलेलं आहे. आता भगवद्गीतेचा मूळ उद्देश काय आहे की आपण या गीतेमधलं ज्ञान घेऊन आपण या जन्म मृत्यू चक्रातून सुटू शकू, हा उद्देश भगवद्गीतेचा. आता भगवद्गीतामध्ये तुम्ही सांगू शकाल का? आता सर्वांनी भाग घ्या, इंटरॅक्टिव्ह आहे. किती जण बोललेली आहेत? बोला. मी सांगू माताजी? बोला ना. हा, कृष्ण बोललेले आहेत, अर्जुन बोललेला आहे, धृतराष्ट्र बोललेला आहे, दुर्योधन बोललेला आहे आणि संजय बोललेला आहे. 5 लोक. बरोबर, 5 जण बोललेली आहेत. दुर्योधन डायरेक्टली नाही बोललेला आहे, पण आपल्याला समजतं की संजय जेव्हा धृतराष्ट्राला सांगतो तेव्हा तो सांगतो की दुर्योधन द्रोणाचार्यांकडे जाऊन हे बोलला. तर भगवद्गीतेमध्ये हे 5 स्पीकर्स आहेत जे बोललेले आहेत ते. आता पहिलाच श्लोक जो आहे तो आपण चालू करूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. ओम श्री परमात्मने नमः. अथ प्रथमोऽध्यायः. श्लोकक्रम 1. धृतराष्ट्र उवाच
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आल्यानंतर युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? हरे कृष्ण. तर आता बघा, इकडे आपण हा शब्द बघूया, धृतराष्ट्र. काही काही बघा, हे जे शास्त्रांमध्ये जी नावं आहेत ना, तर त्या नावानी आपण सांगू शकतो की या माणसामध्ये कोणते गुण आहेत. हा, तर ती नावं अशी आहेत. आता फॉर एक्झाम्पल, आता धृतराष्ट्र आपण बघूया. धृत म्हणजे जो खूप फर्म आहे, जो खूप डिटर्मिन्ड आहे. धृतराष्ट्र, राष्ट्र म्हणजे राज्य किंवा प्रॉपर्टी असं. जर जो माणूस खूप डिटर्मिन्ड आहे की सगळं राज्य मलाच मिळावं, ही सगळी प्रॉपर्टी माझीच आहे, तो धृतराष्ट्र. समजला तुम्हाला? धृत अधिक राष्ट्र, धृतराष्ट्र. तर असा या नावाचा अर्थ आचार्यांनी सांगितलेला आहे. आणि हा धृतराष्ट्र कसा होता? तो डोळ्यांनी अंध होता. आणि अंध होता, आणि आता त्यांनी त्याचा जो अंधपणा होता त्याचा वापर त्यांनी आपल्या ऍडव्हान्टेज साठी केला. की नाही, मी तो धृतराष्ट्र सर्वात मोठा पुत्र होता, त्याच्यानंतर पांडू होता. परंतु त्याला तो अंध असल्यामुळे, धृतराष्ट्र अंध असल्यामुळे पांडू राजा झाला. आणि नंतर पांडूचा अकाली मृत्यू झाल्यानंतर धृतराष्ट्र जो होता तो राजा झाला. आणि त्याला तो त्याच्या पोझिशनला, त्याच्या डेसिग्नेशनला खूप अटॅच्ड होता, खूप अटॅच्ड होता. आणि त्यांनी आपला जो अंधपणा आहे असं म्हणूया, त्याचा त्यांनी फायदाच घेतला की मला हे सगळं पाहिजे. आता इकडे जर आपण बघितलं की असे कितीतरी भगवंतांचे भक्त आहेत की जे आंधळे असून सुद्धा ते खूप मोठे भक्त झालेले आहेत. तर तुम्हाला कोण आठवतात का की आणि आंधळे भक्त असे होते श्रीकृष्णांचे? तुम्हाला आठवतं किंवा माहित आहे का तुम्हाला? बिल्वमंगळ ठाकूर माताजी. बरोबर, बिल्वमंगल ठाकूर. आणि कोण? हरे कृष्ण माताजी. सूरदास एक. बरोबर. तर तुम्हाला सूरदासांची गोष्ट माहिती आहे का? माहिती आहे कोणाला? सांगू शकाल? बरं, मी सांगते. कोणाला बोलायचं आहे का? तर बोला. नाही माहिती. नाही बरं माहिती. बरं बरं बरं, मी सांगते. तर सूरदास हे अंध होते आणि ते रोज श्रीनाथजी चं दर्शन घ्यायला मंदिरात जायचे. आणि रोज दर्शन घेतल्यावर ते सुंदर कविता करायचे. आणि कृष्ण कसा दिसतोय, त्यांनी कुठले कपडे घातलेत, कुठल्या रंगाचे कपडे घातलेत, तर हे एकदम इत्थंभूत त्यांचं वर्णन असायचं त्या कवितेमध्ये. आणि इतकं सुंदर वर्णन जेव्हा ते जे पुजारी होते त्यांनी वाचलं, तेव्हा ते खरोखर थक्क झाले की एवढा आंधळा माणूस आहे पण तो कसं काय हुबेहूब वर्णन करू शकतो. मग त्यांना संशय आला की खरोखरच हा अंध आहे की तो एखाद्या अंध माणसासारखा एक ऍक्टिंग करतोय. आणि मग हे सगळं बघतोय कृष्णाला आणि कविता लिहितोय. तर मग आता त्यांनी ठरवलं, एक दिवस त्या पुजाऱ्यांनी ठरवलं की आज मी कृष्णाला पोशाख नाही घालत. आणि त्याला कृष्णाला फुलांनी सजवलं.
त्या पुजाऱ्यांनी. मग सूरदास नेहमीच्या वेळेला आले, त्यांनी प्रार्थना वगैरे केली, साष्टांग नमस्कार केला आणि मग त्यांनी त्या दिवशी कविता लिहिली की कृष्ण किती सुंदर दिसतोय, जरी त्यांनी फुलांचा वेश घातलेला आहे किंवा जरी त्यांनी कुठलाही पोशाख घातलेला नाहीये, तरी देखील कृष्ण हा 4 दिशांनी सजलेला आहे. 4 दिशा आहेत, हेच त्याचं एक वस्त्र आहे, त्यांनी तो सजलेला आहे. आणि हे जेव्हा त्या पुजाऱ्यांनी बघितलं, तेव्हा त्यांना खरंच समजलं की हे जे हा जो अंध माणूस आहे, सूरदास आहे, हे कृष्णाचे खूप खूप मोठे भक्त आहेत. त्याचप्रमाणे बिल्वमंगल ठाकूरांची तुम्ही कथा ऐकली असेल, 18 दिवसाच्या भगवद्गीता समजून घेऊयात. बिल्वमंगल ठाकूर हे अंध होते आणि ते जेव्हा वृंदावनात गेले तेव्हा ते खूप सुंदर कविता लिहित आणि भजन करत कृष्णावर त्यांनी अनेक गाणी रचली आणि ते जेव्हा भजन करत तेव्हा कृष्ण स्वतः येऊन त्यांचं भजन ऐकायचे आणि स्वतः येऊन ते बिल्वमंगल ठाकूरांची सेवा करायचे. तर अशा तऱ्हेने खूप आपल्याला तुम्ही इतिहासात गेला तर अशी खूप उदाहरणं दिसतील की जिकडे अंध असून देखील त्यांना कृष्णाचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे आपल्याला आपलं असं वाटतं ना की आपले जी इंद्रिय आहे त्या इंद्रियांद्वारे आपण कृष्णाला जाणू शकतो असं आपल्याला वाटतं, पण ज्यांना इंद्रिय नाही आहेत, कृष्ण इंद्रिय अतीत आहे. कृष्ण जरी तुम्हाला इंद्रिय नसतील तरी तो तुमच्या पुढे प्रकट होऊ शकतो, तुम्हाला दर्शन देऊ शकतो. आता बघा, एक आंधळा माणूस होता, तो वृंदावनात होता, तोही कृष्णाचा खूप मोठा भक्त होता. एकदा तो ध्यान करत होता, तर ध्यान करत असताना त्याला त्याच्या ध्यानामध्ये त्याने 2 सुंदर मोर बघितले. ते मोर कोण होते? एक राधा आणि एक कृष्ण. आणि हे मोर नाच करत होते आणि हे जे मोर होते, या मोरांचं चित्र त्यांनी काढलं आणि अजूनही हे चित्र बरसानाच्या मान मंदिरामध्ये आहे. म्हणजे तुम्ही जरी अंध असाल तरी देखील तुम्ही कृष्णाला बघू शकता. पण धृतराष्ट्र अंध कसा होता? स्पिरिच्युअली ब्लाइंड. फिजिकली तर ब्लाइंड होताच, स्पिरिच्युअली ब्लाइंड होता. आणि त्याचे जे पुत्र होते दुर्योधन, ते सुद्धा तसेच स्पिरिच्युअली ब्लाइंडच होते. फिजिकली ब्लाइंड नसतील, पण ते सुद्धा स्पिरिच्युअली ब्लाइंड होते. तर आता बघा कसं असतं, एखादा समजा जर घरी वडील असतील आणि ते खूप दारू पित असतील आणि घरी त्यांचा मुलगा असेल, तर तो मुलगा पण दारू प्यायला लागतो का? कारण त्याचे वडीलच करतात, जणू काही शिक्कामोर्तब आहे की स्टॅम्प मारलेला आहे की दारू प्यायचीच, सिगरेट ओढायचीच ना. ती मुलं सुद्धा तेच फॉलो करतात. एक एक्झाम्पल त्यांच्या समोर असं उदाहरण असतं आणि ती मुलं सुद्धा तसंच फॉलो करतात. म्हणजे आपण म्हणूया 99% तरी असं फॉलो करतात. तर आता इकडे धृतराष्ट्र बघा, धृतराष्ट्र त्याच्या पोझिशनला की मी राजा आहे, हे पूर्ण राज्य माझं आहे, हे जे त्याला होतं, ती जी अटॅचमेंट होती, तीच अटॅचमेंट त्याच्या 100 पुत्रांमध्ये ती आली. म्हणजे जो एखादा माणूस दारुडे असतो, त्याचा मुलगाही दारू पितो, त्याला वाटत नाही काही की आपण चुकीचं करतोय ते. त्याचप्रमाणे हे सुद्धा धृतराष्ट्र जो होता, त्याला जी अटॅचमेंट होती आपल्या राष्ट्राप्रती, आपल्या राज्याप्रती, तीच अटॅचमेंट दुर्योधनामध्ये आणि त्याच्या इतर जे त्याचे भाऊ होते किंवा धृतराष्ट्राचे इतर पुत्र होते, त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला हीच अटॅचमेंट दिसून येते.
हम्म. आता आपण हे करूया. तर आता ही जी भगवद्गीता आहे ही भगवद्गीता आपल्याला श्रील प्रभुपादांनी दिलेली आहे. त्यांनी आपल्याला जी भगवद्गीता समजण्यासाठी खूप अवघड आहे ती सोपी करून दिली आहे. जणू काय एखादं लहान मूल असतं बघा 6 महिन्याचं 4 महिन्याचं आणि ते नुकतंच खायला लागतं तर आई काय करते, केळं जर देत असेल तर ते मॅश करून देते किंवा समजा जर त्याला नुसतं ते अगदी खायला लागलं तर मग भात वरण एकदम मऊ करून किंवा मिक्सरमध्ये काढून असं त्या लहान बाळाला देते. म्हणजे ते बाळाला दात नसतात त्याच्यामुळे ते खाऊ शकतं जे एकदम मऊ असतं ते. तसंच आपल्यामध्ये ज्ञान नाहीये आणि आपण ही भाषा जी आहे संस्कृत त्याचं लिटरल ट्रान्सलेशन जरी मराठीत केलं तरी त्याचा अर्थ आपल्याला उमगत नाही. परंतु श्रील प्रभुपादांनी आपल्याला खूप वेगवेगळी उदाहरणं देऊन आपल्याला त्या श्लोकाचा अर्थ सांगितलेला आहे. आणि नामानिष्ठ प्रभूजींनी काय केलंय, जे आपले मंदिर अध्यक्ष आहे त्यांनी प्रत्येक जवळजवळ प्रत्येक श्लोकच जर म्हटला जे 18 दिवसात तुम्ही शिकला ते त्या श्लोकांमध्ये त्यांनी श्लोकाबरोबर एक भागवतम मधली कथा त्याच्या बरोबर घेतलेली आहे. म्हणजे पॅरलल जेव्हा आपण एकीकडे श्लोक ऐकतो आणि त्या श्लोकाचं ऍप्लिकेशन जेव्हा आपण भागवत कथेत ऐकतो तेव्हा ते आपल्यामध्ये आपल्या मनामध्ये ती जी गोष्ट आहे ती अगदी कशी ड्रिल करून घातल्यासारखी ती राहते. तर हे जे आपण भगवद्गीता जशी आहे तशी हे श्रील प्रभुपादांच्या शिकवणीवर हे सगळं आहे. आता श्रील प्रभुपाद हे आपले फाउंडर आचार्य आहेत आणि त्यांची जी साधना सुरू झाली ही आता ते एक कट्टर वैष्णव होते. त्यांच्या घरी सुद्धा लहानपणापासून त्यांचे जे वडील होते गौरमोहन डे आणि त्यांची जी आई होती रजनी देवी हे दोघेही भक्त होते. त्यांच्या घरी रोज जप कीर्तन श्रीमद भागवतम चैतन्य चरितामृत हे ग्रंथ वाचले जात होते. आता हे जे गौरमोहन डे जे श्रील प्रभुपादांचं नाव अभयचरण डे होतं. तर प्रभुपादांचे जे वडील होते ते एक त्यांचं दुकान होतं कपड्यांचं आणि ते अगदी श्रीमंत वगैरे नव्हते, मध्यमवर्गीय होते. त्यांना 5 मुलं होती आणि प्रभुपादांचा अगदी लहानपणापासून ते प्रभुपादांना घेऊन त्यांच्या घराच्या समोर श्री श्री राधा गोविंदांचं मंदिर होतं. ते रोज नवरा बायको आपल्या मुलाला कडेवर घेऊन रोज मंदिरात घेऊन जात असत. कधी कधी त्यांच्या वडिलांना दुकान बंद करून घरी यायला उशीर होत असे. उशीर झाल्यानंतर ते घरी आल्यानंतर आरती करत असे आणि मग तो आरतीचा आवाज ऐकून श्रील प्रभुपादांना जाग येईल की तेव्हापासून म्हणजे लहान असल्यापासून हे संस्कार त्यांच्यावर होत गेले की आपण आपलं जीवन जे आहे ते कसं व्यतीत केलं पाहिजे आणि कसं राहिलं पाहिजे आपण. तर त्यांचे जे वडील होते ते शुद्ध वैष्णव होते आणि त्यांचं इम्प्रेशन श्रील प्रभुपादांवर कायमचं राहिलं. त्यांची आई होती, त्यांच्या आईना वाटायचं की श्रील प्रभुपादांनी खूप मोठं शिकून इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर व्हावं किंवा वकिली करावी त्यांनी. पण हे जे गौरमोहन डे होते त्यांची एकच इच्छा होती की हा जो माझा मुलगा आहे
तो एक शुद्ध वैष्णव झाला पाहिजे. जेव्हा श्रील प्रभुपादांचा जन्म झाला तेव्हा आपण सुद्धा मुलाचा जन्म झाल्यानंतर पत्रिका वगैरे देतो ना करायला, तसं श्रील प्रभुपादांची सुद्धा पत्रिका तयार केली. आणि तो जो ज्योतिषी होता त्यांनी सांगितलं की हा जो मुलगा आहे हा 70 नंतर 7 समुद्रापलीकडे जाऊन हा कृष्ण मंदिराची स्थापना करणार आहे आणि भागवत धर्माचा प्रसार करणार आहे. हे ऐकल्यानंतर त्याच्या आई वडिलांना खूप आनंद झाला. मग यांच्या घरी वडील भक्त होतेच, तर हे आणि ते श्रील प्रभुपादांना रोज मंदिरात सुद्धा घेऊन जात होते. आता ते जे श्री श्री राधा गोविंदांचं मंदिर होतं तिकडे दरवर्षी रथयात्रा निघायची. तर लहानपणापासून श्रील प्रभुपाद म्हणजे अभयचरण दे हे बघायचे कशी रथयात्रा निघते. मग त्यांनी एक दिवस खूप हट्ट केला आपल्या वडिलांकडे आणि सांगितलं मला सुद्धा जगन्नाथांची रथयात्रा करायची आहे. आणि ते वडील खूप प्रेमळ होते आणि हे जे काय भक्तीशी रिलेटेड होतं त्यांची भक्ती वाढवण्यासाठी त्यांनी म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी एक जवळून हातगाडी आणली, चांगली सजवली आणि जगन्नाथ, सुभद्रा देवी आणि बलदेव यांचे अर्चविग्रह ठेवले आणि जवळपासच्या मुलांना श्रील प्रभुपादांनी बोलवलं, त्यांच्या आयांना बोलवलं आणि ही गल्लीमध्ये एका टोकाहून दुसऱ्या टोकापर्यंत संकीर्तन करत, कोणी टाळ वाजवतंय, कोणी मृदुंग, असं हरे कृष्ण महामंत्राचा जप करत ते गेले. आणि घरी आल्यानंतर ज्या बायका घरी थांबल्या होत्या त्यांनी सुंदर स्वादिष्ट प्रसाद केला. मग हे झाल्यानंतर हे जेव्हा 5 वर्षाचे होते तेव्हाची ही स्लाइड आहे. 6 वर्षाचे झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या वडिलांना सांगितलं की तुम्ही जशी पूजा करताय ना कृष्णाची, राधेची, तशीच मला सुद्धा कृष्णाची आणि श्रीमती राधाराणीची पूजा करायची आहे. मलाही माझे अर्चविग्रह हवे. मग त्यांच्या वडिलांनी असा हट्ट केल्यावर श्रील प्रभुपादांना राधा आणि कृष्ण आणून दिले. आणि हे लहान असल्यापासून बघा 6 वर्षाचे होते त्यांना ते जे काय अन्न ग्रहण करत होते पहिल्यांदा श्री राधा आणि कृष्ण यांना अर्पण केल्यानंतरच ते प्रसाद म्हणून ग्रहण करायचे. तर असा त्यांचा जे बालपण होतं ते असंच पुढे पुढे ते अशा शुद्ध वातावरणात वाढू लागले. मग जरा मोठे झाल्यावर त्यांचे वडील होते त्यांनी एका प्रोफेशनल मृदुंग प्लेयरला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही मृदुंग याला अभयला शिकवा, अशा तऱ्हेने शिकवा की झोपेतून उठवल्यावर सुद्धा या मुलाला 3-4 जे ताल आहेत जे कुठल्याही कीर्तनावर चालू शकतात असे याला इतके पक्के शिकवा की झोपेतून उठून सुद्धा त्याला ते किंवा झोपेत सुद्धा त्याला वाजवता आले पाहिजे. मग असे ते जेव्हा मोठे झाले तेव्हा ते साधारण 22 वर्षाचे होते तेव्हा त्यांना एक त्यांचा मित्र आला. आणि तो मित्र म्हणाला की इकडेच कलकत्त्यामध्ये जो गौडिया मठ आहे तिकडे एक स्वामी आलेत, आपण भेटायला जाऊया. पण श्रील प्रभुपाद म्हणाले नको, मला माझ्या घरी तर एकतर खूप स्वामी येतात आणि मला कोणाला भेटायचं नाहीये. आणि तेव्हा ते कसे तरुण होते त्यांना गांधीजी खूप आवडायचे कारण गांधीजी नेहमी भगवद्गीता वाचायचे आणि ते राष्ट्रवादी किंवा गांधीवादी जास्त होते आणि भक्त होते. पण ते त्या स्पिरिटमध्ये म्हणजे आपली इंडिपेंडन्स मुवमेंट चालू होती तर त्याच्यामध्ये ते जास्त रुची घेत होते. तर हे म्हणाले मित्राला मी त्या कोणाला स्वामीला वगैरे भेटायला येत नाही. पण त्या मित्राने खूपच आग्रह केला आणि त्याला गप्प बसवायला ते म्हणाले चला मी तुझ्या बरोबर येईन.
आणि ते गेले. आणि ते जेव्हा गेले तेव्हा आपला एक सदाचार असतो की जेव्हा स्वामी असतात त्यांना आपण प्रणाम करतो किंवा त्यांना काहीतरी फळं वगैरे असं घेऊन जातो. आणि तर तसेच जेव्हा हे गेले तेव्हा त्यांनी प्रथम त्यांचं प्रवचन चाललं होतं, इतर भक्त ऐकत होते. त्यांनी नमस्कार केला तेव्हा यांनी आपलं प्रवचन थांबवलं, त्याच्याकडे बघितलं शिला प्रभुपादांकडे आणि म्हटलं की तू खूप हुशार मुलगा दिसतोयस, तुझं इंग्लिश पण उत्तम आहे, तर तू हा जो भागवत धर्म आहे हा पाश्चात्य देशात जाऊन या भागवत धर्माचा प्रसार कर. मग श्रील प्रभुपाद आहेत त्यांना वाटलं की हे मी यांना नुसताच प्रणाम केलाय आणि आसनावर बसायच्या अगोदरच हे मला असा कसा उपदेश करू शकतात. तर मग श्रील प्रभुपाद म्हणाले की तुम्ही जे काय मला सांगताय ते कसं काय शक्य आहे. आता तर आपला देश ब्रिटिश सत्तेच्या खाली आहे आणि आपण इकडे आपल्या मनाप्रमाणे वागू शकत नाही. आणि तुम्ही मला काय सांगताय की इकडे भारतात नाही, म्हणजे पाश्चात्य देशात जाऊन या धर्माचा प्रसार कर, पण यावेळी मी भारतात सुद्धा करू शकणार नाही. तेव्हा हे जे भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर होते, जे स्वामी होते, जे पुढे श्रील प्रभुपादांचे गुरु झाले, यांनी सांगितलं नाही तू चुकीचा विचार करतोयस. आणि त्यांनी भागवतम मधले भगवद्गीतेमधले काही श्लोक जे आहे ते श्रील प्रभुपादांना म्हणून दाखवले आणि त्यांना पटवून दिलं की तू जे सांगतोयस तुझा जो विचार आहे तो चुकीचा आहे. आता पर्यंत श्रील प्रभुपाद कसे होते, इंटेलिजंट यंग मॅन, त्यांनी कधीही आर्ग्युमेंट मध्ये सुद्धा पराभव स्वीकारला नाही, ते नेहमी जिंकायचे, कारण कुशाग्र बुद्धीचे होते. पण यांच्या पुढे ते निरुत्तर झाले. तर असं काय सांगितलं भक्ती सिद्धांत सरस्वतींनी की ते निरुत्तर झाले. एकतर भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सांगितलं की कुठलंही गव्हर्नमेंट जे आहे ते अल्टिमेट बेनिफिट ऑफ मॅनकाइंड साठी काहीही करत नाही. ते जे काय त्यांचे जे वेलफेअर स्कीम्स असतात ते फक्त शरीरासाठी मर्यादित असतात. पण अल्टिमेट वेलफेअर म्हणजे काय, जेव्हा तुम्ही आत्म्याचा विचार करता की हा जो माणूस आहे हा बद्ध आत्मा आहे, बद्ध अवस्थेतून हा मुक्त झाला पाहिजे, याचा विचार कुठलीच सरकार करत नाही. त्याच्यामुळे सरकार कुठलीही असो, ब्रिटिश सरकार असो, इंडियन सरकार असो, याच्यासाठी आपण आपला प्रसार थांबवू शकत नाही. आणि आता हा जो बद्ध आत्मा आहे, हा जो आत्मा आहे, याला एक शरीर मिळालेला आहे आणि जर या ज्ञानाचा प्रसार जर आपण त्वरित केला नाही तर आत्मा, इट्स लाईक द सोल इज डाईंग. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की सोल, आत्मा अमर आहे, आत्म्याला आपण मारू शकत नाही, शस्त्रास्त्रांनी त्याला भिजवू शकत नाही, त्याला जाळू शकत नाही, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण इकडे त्यांनी जे म्हटलेलं आहे द सोल इज डाईंग, सोल इज डाईंग याचा अर्थ काय की त्याची अधोगती होत चालली आहे. आज त्याला मानवाचं शरीर मिळालेलं आहे, काय माहित की पुढे त्याला हे मानवाचं शरीर मिळेलच का. जर त्याला मानवाचं शरीर मिळालंच नाही तर हा आत्मा किती लांब फेकला जाईल, कुठल्या योनीत जाऊन पडेल कोणालाच ठाऊक, कोणाला ठाऊक. पण या मानव शरीरामध्ये तो कृष्णाची प्राप्ती करू शकतो. आणि मानव शरीरामध्ये हा आत्मा किती दिवस राहणार आहे हे तुम्ही सांगू शकता का? तुम्ही सांगू शकत नाही. म्हणून ही इमर्जन्सी सिच्युएशन आहे आणि हे त्वरितच केलं पाहिजे. आणि हे जेव्हा त्यांनी इतकं स्ट्रॉंगली भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सांगितलं तेव्हा मनोमन श्रील प्रभुपादांना ते पटलं आणि त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांना आपला गुरु मानलं.
मग ते त्यांच्या आश्रमात जाऊ लागले, त्यांची प्रवचनं ऐकू लागले, हे जे इतर गुरुबंधू आहेत त्यांच्याबरोबर मिसळू लागले, त्यांची पुस्तकं वाचू लागले. आणि मग त्याच्यानंतर त्यांची भेट 1922 या साली झाली आणि 1933 या साली श्रील प्रभुपादांनी म्हणजे 11 वर्षांनी श्रील प्रभुपादांनी त्यांच्याकडून दीक्षा घेतली. आणि त्यांनी जे सांगितलं होतं त्यांना 1922 मध्ये, तर जवळजवळ आपण म्हणू शकतो 43 वर्षांनी त्यांनी हे जे कार्य आहे पाश्चात्य देशात जाऊन हा जो भागवत धर्म किंवा हे जे ज्ञान आहे या ज्ञानाचा प्रसार कर, हे ते जवळजवळ 42-43 वर्षांनी 1965 मध्ये ते US ला गेले. तर तेव्हा त्यांनी तो प्रचार केला, भागवत धर्माचा प्रसार केला. म्हणजे 41 वर्षांनी त्या आज्ञेचं त्यांनी पालन केलं. तर आता बघा, त्यांनी जे काय भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सांगितलं होतं त्यात 3 क्लॉजेस होते. त्यांना काय सांगितलं होतं की हे जे कृष्ण प्रेम आहे, कृष्ण ज्ञान आहे, हे तू लोकांना शिकव, तू प्रीचिंग कर, याचा प्रसार कर. दुसरा क्लॉज, प्रीच इन इंग्लिश, म्हणजे इंग्लिशमध्ये जी काय आपले ग्रंथ आहे त्याचा अनुवाद इंग्लिशमध्ये कर, इंग्लिशमध्ये शिकव. आणि तिसरा क्लॉज जो होता, प्रीच टू द वेस्टर्न वर्ल्ड, हे कोणाला शिकव? पाश्चात्य देशात जा आणि त्या लोकांना तू हे शिकव. तर हे जे आहे मी तुम्हाला सांगते की हे भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरांनी प्रभुपादांना सांगितलं, पण खरं म्हणजे हे आपल्यासाठी आहे. काय आहे आपल्यासाठी? की ही सिच्युएशन जी आहे, इमर्जन्सी सिच्युएशन आहे. आत्म्याला एक शरीर आहे आणि आत्म्याकडे आपण पूर्ण दुर्लक्ष करतोय. म्हणजे काय, आपण भगवद्गीतेचं ज्ञान घेत नाहीये, जप करत नाहीये, आपण आपल्या इंद्रियांना तृप्त करण्याच्या पाठीमागे आहोत. तर जो आत्मा आहे त्याची अधोगती होतच आहे ना, अधोगती होतच आहे. कुठेतरी आपल्याला ती पूर्णपणे थांबवली पाहिजे. ज्याप्रमाणे हे म्हणाले, द सोल कॅनॉट वेट फॉर इंडिपेंडन्स और डिपेंडन्स, द सोल कॅनॉट वेट. तशी आपली जी कामं आहेत, सोल कॅनॉट वेट. आपली जी कामं आहेत, आज मला हे काम आहे, मला ते काम आहे, मी भगवद्गीता ऐकू शकणार नाही, मी जप करू शकणार नाही, हे तर कायमच असणार आहे तुमचं, हे काही बदलणार नाही. आणि इकडे लक्ष दिलं तुम्ही, सोल कॅनॉट वेट, इमर्जन्सी सिच्युएशन आहे, तुम्हाला मला माहित नाहीये की किती दिवस आपण या शरीरात राहणार आहे. तर त्वरित, विदाउट डिले, यू मस्ट सरेंडर. पूर्ण कृष्णाला शरण गेलं पाहिजे. पण शरण कसं गेलं पाहिजे, हे कृष्णाने आपल्याला काय काय आदेश दिलेले आहेत ते पूर्ण तऱ्हेने समजून तुम्ही श्रीकृष्णाला शरण जाणं खूप महत्वाचं आहे. आणि मग शरण गेल्यानंतर आपण ही जी जो जप आहे तो उत्तम तऱ्हेने करू शकतो, उत्तम तऱ्हेने करू शकतो, आपण डिस्टर्ब होत नाही. तर अशा तऱ्हेने जेव्हा श्रील प्रभुपादांना पहिल्यांदा भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सांगितलं की पाश्चात्य देशात जा आणि हे ज्ञानाचा प्रसार कर. आणि जेव्हा केव्हा हे जात होते भेटायला त्यांना, तेव्हा तेव्हा ते हेच सांगत होते. 1935 मध्ये जेव्हा श्रील प्रभुपाद भक्ती सिद्धांत सरस्वती हे वृंदावनात होते, हे तिकडे गेले, प्रभुपाद आपल्या गुरुंना भेटायला वृंदावनात गेले. तेव्हा त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सांगितलं की आता हे
आपला जो गौडिया मठ आहे याच्यामध्ये आग लागेल. आग लागेल म्हणजे काय, 2 सेक्शन्स निर्माण होतील किंवा 2 पार्टीज आणि त्यांची खूप भांडणं होतील आणि त्याच्यामुळे उन्नती होणार नाही. तर असं अशी आग निर्माण होईल. तर आता आणि एव्हरीथिंग विल बी डिस्ट्रॉईड या आगीमध्ये. तर ही आग निर्माण होण्या अगोदर माझी खूप इच्छा आहे, तू पूर्ण करशील का? तर शिला प्रभुपाद म्हणाले, कोणती इच्छा? तर ते म्हणाले की जे आपलं जिकडे जिकडे मार्बल लावलेलं आहे, फ्लोरिंग किंवा वॉल्स, हे सगळं मार्बल काढ आणि विकून टाक आणि जो काही पैसा येईल तो पैसा घे आणि पुस्तकं छाप आणि ही पुस्तकं सर्वांना दे. कारण दॅट इज द म्हणजे नॉलेज तुम्हाला जर सगळीकडे पोचायला हवंय, तर प्रिंटिंग मीडियम हे जे आहे हे खूप याचा जो रोल आहे हा खूप खूप महत्वाचा आहे. कुठपर्यंत पुस्तकं छापलेले न्यूजपेपर्स, पुस्तकं देशाच्या, राष्ट्राच्या, जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचू शकतात, ते ज्ञान मिळू शकतं. तर त्यांनी ज्या तऱ्हेने त्यांनी म्हटलं की म्हणजे अक्षरशः विनवणी केली की कमीत कमी हे कर. आग तर लागणारच आहे, गौडिया मठ उद्ध्वस्त होणार आहे, पण त्या अगोदर तू हे कर. तर हा जो अर्ज होता ना, विथ विच भक्ती सिद्धांत सरस्वती वॉज स्पीकिंग, की इमेन्स अगदी त्यांची खूप इच्छा दिसून आली की प्रभुपादांनी पुस्तकं छापावी. आणि हे जे त्यांचं शेवटचं बोलणं होतं आणि 1936 मध्ये ते गेले आणि जायच्या अगोदर सुद्धा त्यांनी पत्र लिहिलं शिला प्रभुपादां आणि हाच आदेश त्यांनी दिला, प्रिंट बुक्स म्हणून. तर हे जे आहे ना, हे शिला प्रभुपादांना कुठेतरी अगदी लागलं. म्हणजे हो, माझे गुरुदेव इतकं तळमळीने मला सांगतायत पुस्तकं छाप म्हणून. तर मग त्यांनी ठरवलं की आता आपण हे पुढे न्यायचं. अशी आणि एक तुम्हाला एक हे झालेली त्यांची सांगते लीला आपण म्हणूया, की श्रील प्रभुपाद एकदा वृंदावनात गेले होते आणि भक्ती सिद्धांत सरस्वती आपल्या सगळ्या भक्तांना घेऊन गेले होते. तेव्हा यांचं लग्न झालं होतं, यांच्याबरोबर यांचा एक मुलगा पण होता आणि सगळे बसले आणि प्रवचन ऐकत होते. मग वृंदावनात शेषशाही म्हणून नंदगावाच्या जवळ एक जागा आहे. ती जागा म्हणजे जे कृष्णाचे बालगोप मित्र होते ते एकदा श्री कृष्णाला म्हणाले की तू कृष्ण आहेस ना, मग तू विष्णू आहेस ना, मग तू आम्हाला तुझं विष्णू रूप दाखव चतुर्भुज. आणि बलराम शेष आहे ना, तर ते शेष रूप आम्हाला बघायचं आहे. मग श्रीकृष्ण कसा आहे, भक्तवत्सल, त्यांनी पटकन आपल्या सगळ्या बालगोपांना विष्णू आणि अनंत शेष हे रूप दाखवलं आणि मग त्या गावाचं नाव शेषशाही झालं. तर हे भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणाले की श्रील प्रभुपादांना सगळ्या भक्तांना म्हणाले की वृंदावनात आलाय ना, आता तुम्हाला कोणाला जायचंय शेषशाही च्या ठिकाणी तर तुम्ही जाऊ शकता. माझं प्रवचन मी इन द मीन टाइम चालू ठेवते. तर जवळजवळ सगळेच गेले उठून की आपण इकडे वृंदावनात आले, चला चला आपण शेषशाही ठिकाणी जाऊया. तर थोडेच भक्त होते, त्यामध्ये एक प्रभुपाद होते, त्यांच्या मांडीवर त्यांचा मुलगा होता आणि इतके इंटेंटली ते ऐकत होते की भक्ती सिद्धांत सरस्वतींनी आपल्या इतर भक्तांना सांगितलं की हे जे काय हे बोलतील ते तुम्ही लिहून काढा. नुसतं काहीही बोलले तुम्ही लिहून काढा. म्हणजे हे जे प्रॉमिसिंग स्टुडंट आपण म्हणतो ना, एखाद्या गुरुला दिसतं की ही इज अ प्रॉमिसिंग स्टुडंट, की समजतं की हा पाय पाळण्यात दिसतात, मराठीत बोलतो ना आपण. तर तसं त्यांना श्रील प्रभुपाद कुठे जातील आणि किती सुंदर लिहितील
हे त्यांना अगोदरच दिसून आलं. तर अशा तऱ्हेने आता हे मध्यमवर्गीय होते, आता कुठे जाणार अमेरिकेला? मग पण गुरूंची तर तीव्र इच्छा होती, म्हणून त्यांनी आपला जो पहिला हे होता प्रवचन, ते त्यांनी झांसी या ठिकाणी केलं. पण तिकडे त्यांना काही खूपसा प्रतिसाद मिळाला नाही. लोक आले, पण त्याच्या पुढे काही नाही झालं. म्हणजे त्यांनी म्हटलं नाही की तुम्ही इकडे रोज या, रोज प्रवचन करा वगैरे, असं नाही म्हटलं. मग त्यांनी 1955 या साली त्यांनी संन्यास घेतला. आणि आता मात्र त्यांनी आपल्या गुरुचे ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या अगदी सिरियसली घेतल्या. त्यांनी संन्यास घेतल्यानंतर श्री श्री राधा दामोदर मंदिर इकडे ते शिफ्ट झाले. आणि तिकडे शिफ्ट झाल्यानंतर त्यांनी बरीच पुस्तकं लिहिली. भागवतमचे पहिले 3 स्कंद आहेत हे त्यांनी भारतातच लिहिले. आणि भगवद्गीता ते नंतर अमेरिकेला गेल्यावर त्यांनी लिहिली. तर पहिल्यांदा त्यांनी भागवतम लिहिलं. आणि बॅक टू गॉड हेड हे मॅगझिन सुद्धा त्यांनी भारतात असतानाच चालू केलं. आणि हे जे मॅगझिन आहे ते स्वतः जाऊन विकायचे, हॉटेलमध्ये जाऊन. वाचाल तर वाचाल, म्हणजे वाचा तुम्ही हे, आणि तुमचा आत्मा आहे त्याला वाचवा तुम्ही. तर सगळं एडिटिंग, प्रूफ रिडिंग, डिस्ट्रीब्युशन हे सगळं ते स्वतः हँडल करायचे. आणि वृंदावन टू दिल्ली एकसारखे ते येत असत. आणि तोही खडतर प्रवास होता. तिकडे ते प्रिंटिंगला देत असे. आणि अशा तऱ्हेने खूप कष्टाने त्यांनी हे आपण जे आता वाचतोय घरी बसून, AC लावून किंवा आपल्या घराच्या कम्फर्टमध्ये बसून जेव्हा आपण हे वाचतोय, त्यावेळेला श्रील प्रभुपादांनी जेव्हा लिहिलं तेव्हा तसं नव्हतं. ते श्री श्री राधा दामोदर मंदिरात राहत होते. त्यांची जी कुटीर, भजन कुटीर खूप छोटीशी आहे. तर जेव्हा तिकडे बघितल्यावर आपल्याला असं वाटेल, बापरे, कसे काय त्यांनी असे एवढे ग्रंथ लिहिले. आणि वृंदावनात बघा, त्यावेळेला तर जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा खूप गरमी असते, तेव्हा AC सुद्धा नव्हते. तर कसं काय त्यांनी लिहिलं असेल, तर हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. तर खूप छान तऱ्हेने त्यांनी आपल्यासाठी पुस्तकं लिहिली. आणि ते सांगतात की मी लिहिलेली पुस्तकं तुम्ही वाचा, कारण मी ती लिहिलेली नाहीये, कृष्णाने मला डिक्टेशन दिलेलं आहे आणि मग मी ती लिहिलेली आहे. माझी पुस्तकं सुद्धा मी स्वतः वाचतो. आता जेव्हा श्रील प्रभुपादांना विचारत काही लोक की आम्ही कुठलं पुस्तक वाचू, तर बहुतेक करून ते सांगत की भगवद्गीता वाचा. पण एका ठिकाणी त्यांनी एका माणसाला सांगितलंय की तुम्ही जरी भागवतमचा पहिला स्कंद वाचला तर त्यात सगळा इसेन्स लिहिलेला आहे. आणि दॅट इज सफिशियंट फॉर यू टू गो बॅक टू गॉड हेड. म्हणजे तो पुरेसा आहे, तुझी या भौतिक जगातून सुटका होऊ शकेल आणि तू आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश करू शकशील. तर हे आता जेव्हा ते अमेरिकेला गेले तेव्हा जलदूत या जहाजातून ते गेले. तिकडे सुद्धा जेव्हा ते जलदूत जहाजातून गेले तेव्हा परमिशन काढायला सुद्धा त्यांना खूप अवघड झालं. या ज्या सिंधिया शिपिंग कंपनीच्या ज्या मालकीणबाई होत्या, सुमती मोरारी, यांना पटवून द्यायला देखील वेळ लागला. त्या म्हणत होत्या की तुम्ही तर 70 वर्षाचे आहात आणि या वयात तुम्हाला प्रवास झेपेल का? आणि तिकडे जे काय तुम्ही मला सांगताय, तुम्ही भागवत धर्माचा प्रसार करायला जाताय, तर त्यांना कृष्ण देखील कोण आहे माहित नाहीये. तर तुम्ही हे जे काय सांगता ते मला पटत नाही. तर असं करून पहिल्यांदा त्यांनी नाही म्हणून सांगितलं, मी माझ्या जहाजात प्रवेश देणार नाही. परत श्रील प्रभुपाद गेले
आणि मग त्यांनी यांना सांगितलं की तुम्ही जा. मग त्यांच्या खिशामध्ये फक्त 40 रुपये होते ते जेव्हा गेले तेव्हा. आणि मग ते जहाजातून गेले आणि त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले. 2 हार्ट अटॅक्स आल्यानंतर त्यांना एक स्वप्न दिसलं आणि स्वप्नामध्ये कृष्ण दिसला की कृष्ण त्यांचं जहाज ओढतोय. आणि जेव्हा त्यांनी हे स्वप्न बघितलं तेव्हा त्यांना निश्चित समजलं की हे जे कार्य आहे हे कृष्ण माझ्याकडून करवून घेतोय. आता त्यांना कुठलीही भीती नव्हती. मग ते अमेरिकेला पोहोचले. पहिल्यांदा बॉस्टन मध्ये राहिले. त्यांच्या ओळखीचा कोण एक माणूस होता आणि त्यांचा मुलगा आणि बायको हे जिकडे राहत होते तिकडे ते राहिले. आता बघा एवढे मोठे संत, आता हे ज्यांच्या घरी राहिले ते नॉनव्हेज खात होते पण तरीही ते श्रीला प्रभुपादांनी सहन केलं. त्यांच्या जेवणासाठी ते इकडनंच कुकर घेऊन गेले होते. तेवढं आपल्याला लागेल तेवढं जेवण ते आपले स्वतःच्या हाताने कुकरमध्ये करायचे. आणि मग त्यांना वाचलेलं होतं की न्यूयॉर्क ही अमेरिकेतलं एक खूप मोठं शहर आहे. मग ते तिकडनं न्यूयॉर्कला गेले. न्यूयॉर्कला गेल्यानंतर ते पहिल्यांदा ज्या ठिकाणी राहत होते ते म्हणजे आपण आता स्लम एरिया जशी असते ना अशी ती एरिया होती. तिकडे सर्वत्र हिप्पी होते, नागडे उघडे फिरत होते, दारू पिऊन पडलेले होते फुटपाथवर, रस्त्यावर. तर अशी ती जागा होती. मग अशा जागेमध्ये ते राहिले आणि टॉम्किन स्क्वेअर पार्क मध्ये ते जाऊन रोज दुपारी कीर्तन करायचे आणि तिकडली येणारी जाणारी लोक बघायची आणि आकर्षित व्हायची की हे काय म्हणतात, हे काय आहे, हरे कृष्ण म्हणजे काय. आणि काही जण त्यांच्या जवळ बसू लागली, बोलू लागली आणि असं करून हळूहळू हे जी भक्त आहेत ते वाढू लागले. आता हे का होऊ शकलं, कारण हे शुद्ध भक्त आहेत म्हणून. आता समजा जर आपण कोणाला सांगितलं की नाम हे अतिशय पॉवरफुल आहे आणि तुम्ही नाम घ्या, तर कोणी आपलं ऐकेल का? सांगा बरं मला. आपल्याला पटलंय की आपण नाम घेतलं पाहिजे, पण आपण दुसऱ्यांना सांगू शकतो का की तुम्ही नाम घ्या? नाही सांगू शकत. आणि पटेल का लोकांना? नाही पटत पटकन. नाही तर का नाही पटणार? कारण आपणच आहोत. जेव्हा तुम्ही 108 माळा दिवसाला कराल, हे मी तुम्हाला एक रफ गणित सांगते हा. 108 माळा दिवसाला कराल तेव्हा तुम्ही दुसऱ्यांना सांगू शकाल की तुम्ही एक वेळ तरी हरे कृष्ण महामंत्र म्हणू शकाल का? 108 पर डे माळा. तेव्हा आपल्याला थोडंसं आपण रिक्वेस्ट करू शकतो. नाहीतर आपण कोणालाही म्हणू शकत नाही की तुम्ही जप करा. आता मी सुद्धा इकडे मी बोलताना म्हणणार आहे की श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय जप करा म्हणून आपण जप करायचंय. आपल्यामध्ये ती पॉवर नसते, पण जे महात्मे असतात त्यांच्यामध्ये ही पॉवर असते. ते क्राऊडला अट्रॅक्ट करतात साध्या केवळ जपाने. आणि ते सुद्धा एखादा मोठा महात्मा आहे ते जे काय सांगतात ते त्यांच्या कानातून त्यांच्या हृदयात जातं आणि ते त्या महात्मा जे काय सांगतोय त्याचं ते अनुकरण करतात किंवा ते सांगितलेलं जे काय सांगितलेलं आहे त्याचं पालन करायचा प्रयत्न करतात. तर अशा तऱ्हेने इस्कॉनची जी स्थापना आहे ती 1966 मध्ये झाली. ते दर खेपेला जात असत आणि जे निरनिराळ्या देशातले जे प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट किंवा जे नेते आहेत त्यांना भेटत. कारण त्यांना नेहमी असं वाटत की जर जो नेता आहे या नेत्याला जर कृष्णज्ञान मी दिलं तर मात्र तो जे राज्य करतो तो सुराज्य करेल.
सगळी प्रजा सुखी राहील, आनंदित राहील. आणि जेव्हा सगळी प्रजा सुखी आनंदित राहील तेव्हा ते कृष्ण भावनाकडे वळू शकतील. समजा जर एखाद्या माणसाला खायलाच नाहीये काही, तुम्ही मला सांगा, त्याला नोकरी नाहीये, खायला नाहीये, तो शांतपणे बसून नाम घेऊ शकेल का? सांगा बरं. नाही घेऊ शकणार. नाही. अवघड नाही होईल, घेऊ शकणार. हो. अवघड होईल. पण ते जर सुराज्य असेल, चांगलं राज्य असेल, तर मात्र काही लोक विचार करू शकतील, कृष्ण भावना कडे ते वळू शकतील. तर यासाठी ते नेहमी हे जे नेते आहेत त्यांना भेटायचे. बघा, त्यांनी खूप पुस्तकं लिहिली, या पुस्तकांचा अनुवाद पण केलेला आहे. बॅक टू गॉड हेड हे त्यांचं पहिलं मॅगझिन होतं. आता ही टाइमलाईन आहे. पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमः विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यादेशतारिणे। आता बघा, 1965 to 1977 ते 12 वेळेला पूर्ण त्यांनी पृथ्वी भ्रमण केलं आणि अनेक देशांमध्ये जाऊन त्यांनी इस्कॉन मंदिराची स्थापना केली, कृष्णाचं ज्ञान दिलं, अनेक लोकांना मार्गदर्शन दिलं. आता हे जे तुम्ही स्लाइड्स बघताय, हे नामानिष्ठ प्रभूजींनी या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम चालू आहे. तर नामानिष्ठ प्रभूजींना माझा सादर प्रणाम. त्यांच्यामुळे आपण हे ज्ञान घेऊ शकतोय. ज्यांच्या आनंदासाठी हे ज्ञान मी तुम्हाला देत आहे आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही इकडे बसून आता 1.5 तास झालाय वाटतं भगवद्गीता बसून ऐकता, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं आपण दंडवत प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अध्याय आता चालू करूया. तर मला वाटतं आपला एक श्लोक आपण केलेलाच आहे आणि आता 6:30 वाजलेले, 6:45 वाजायला आले. तर आता मी एंड करू का, की तुम्ही काही वेळ बसू शकाल? मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. मला चालेल. पण इतरांना काही हा तेच म्हणूनच, म्हणजे मी फक्त माझ्या पुरतं सांगतेय, इतरांना पण कोणाला चालेल, म्हणजे जमेल नाही जमेल. चालेल थोडा वेळ माताजी अजून. चालेल का? बरं, माताजी 7 वाजता घेऊ शकतो आपण. हा. ओके. चालेल. बरं, हे कुठे आहे आपलं इस्कॉन टेम्पल? हे मँगलोरला आहे, कोकोनट गार्डन रोड, टॉलगेट, कद्री. तुम्ही जर गेला मँगलोरला तर नामानिष्ठ प्रभूजींना भेटा, त्यांना सांगा की आम्ही असं असं मराठीत शिकलो आणि आम्हाला याचा खूप फायदा झाला, तुम्ही जो उपक्रम चालू केलाय, तर त्यांना सांगा, त्यांना खूप आनंद होईल. आता भगवद्गीता जे आहे हे आपल्याला, आपण म्हणू शकतो की एक स्पिरिच्युअल डिक्शनरी आहे. आणि बघा, जे काही आपले भौतिक प्रॉब्लेम्स आहेत, या सगळे जे मटेरियल प्रॉब्लेम्स आहेत, त्याचं सोल्युशन कुठे आहे? ते स्पिरिच्युअल सोल्युशनच त्याला आहे. स्पिरिच्युअल सोल्युशन, जेव्हा आपण मटेरियल
प्रॉब्लेमला अप्लाय करतो तेव्हा आपण त्या प्रॉब्लेमच्या बाहेर पडू शकतो. मटेरियल प्रॉब्लेम जर तुम्ही मटेरियल सोल्युशननी जर टॅकल केला तर टेम्पररी रिलीफ तुम्हाला मिळेल, पण परमनंट रिलीफ मिळणार नाही. आता कोणी कोणी भगवद्गीता वाचली, आपल्याला समजतं की महात्मा गांधी हे रोज भगवद्गीता वाचत होते. अल्बर्ट आइन्स्टाईन हे सुद्धा भगवद्गीता वाचत होते. तर त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती त्यांनी दिलेली आहे. तर यात मी डिटेलमध्ये जात नाही, कारण तुम्ही हे 18 दिवसात केलेलं आहे. आता इस्कॉनचीच भगवद्गीता किंवा भगवद्गीता जशी आहे तशी हीच आपण का वाचायची? कारण हे जे ज्ञान आपल्याला मिळतंय हे परंपरे थ्रू ज्ञान मिळतंय. जे परंपरे थ्रू ज्ञान मिळतंय हे ज्ञान कसं आहे? अनअडल्ट्रेटेड आहे, जेन्युइन आहे, भेसळ नाहीये, मिसइंटरप्रिटेशन्स नाहीये. आणि जेव्हा असं आपण अनअडल्ट्रेटेड, आता कुठली गोष्ट जेव्हा अनअडल्ट्रेटेड तुम्ही खाता, मग ते दूध असेल किंवा आणि काही खाद्यपदार्थ असेल, तर तो आपल्याला जास्त स्वादिष्ट लागतो की नाही? सांगा बरं मला. जे अनअडल्ट्रेटेड म्हणजे उदाहरणार्थ तूप जे काही आपण खातो ते कसं असतं? स्वादिष्ट असतं की नाही? चांगलं असतं ना तब्येतीला पण. तर तसंच जेव्हा ज्ञान अनअडल्ट्रेटेड, जेन्युइन जसं आहे तसं आपल्यापर्यंत पोचतं, या ज्ञानाची क्षमता इतकी मोठी असते की आपल्या हृदयाचं परिवर्तन होतं. आणि आपल्यामधले जे दोष आहेत, जेव्हा आपण ज्ञान घेतो आणि आपण अगदी डिटर्मिन्ड होतो, ते आपल्याला पटतं. मग आपण तसं आचरण करू लागतो आणि तसं आचरण केल्यानंतर आपण जे दूषित झाले आहोत ते शुद्ध होऊ शकतो. मग आपण कृष्णाला थोडं थोडं समजू शकतो. तर म्हणून आपल्याला हे ज्ञान जे आहे हे अनब्रोकन, अखंडितपणे आपल्यापर्यंत पोचलेला आहे गुरु शिष्य परंपरेद्वारा. याच्याबद्दल आणखी मी तुम्हाला 4थ्या अध्यायात सांगणार आहे. आणि अशा ज्ञानाचा आपल्यावर परिणाम होतो, चांगला परिणाम. म्हणजे आता गीता जी आहे इकडे त्यांनी सांगितलंय की 574 वर्सेस आहेत. या मध्ये नाही सॉरी 700 श्लोकाज आहेत. त्यातले 574 श्लोक जे आहेत हे कृष्ण बोललेले आहेत. अर्जुनाने 84, संजयने 41 आणि धृतराष्ट्रने 1 श्लोक. ते आपण बघितलेलं आहे की पहिला श्लोक आपला झालेला आहे. तर आपण 5 गोष्टी भगवद्गीतामध्ये काय डिस्कस केलेल्या आहेत. एक म्हणजे ईश्वर. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा सनातन धर्म सुद्धा आपण म्हणूया की याच्यामध्ये अनेक देवदेवता आहेत, 33 कोटी आहेत. तर आता मग नक्की ईश्वर कोण आहे? मग कोणाची आपण आराधना करायची आणि का? हे आपल्याला सांगितलेलं आहे की ईश्वर म्हणजे कृष्णच आहे. की आपण कोणाची प्राप्ती केली पाहिजे? कृष्णाची प्राप्ती केली पाहिजे. मग त्याच्यानंतर जीव हा कोण आहे? त्याचं श्री कृष्णाबरोबर काय नातं आहे हे आपल्याला समजतं. मग प्रकृती कोण आहे? प्रकृतीचं आणि ईश्वराचं काय नातं आहे? प्रकृती आणि जीवाचं काय नातं आहे हे आपल्याला समजतं. आणि प्रकृती ही जीवाला कसं बद्ध करते? 3 गुणांमध्ये अडकवून प्रकृती जीवाला बद्ध करते. मग काळ म्हणजे काय हे आपल्याला समजणार आहे 11व्या अध्यायामध्ये. आणि कर्म म्हणजे काय? जी ऍक्टिव्हिटी आपण करतो त्याला आपण
कर्म म्हणतो. मग त्यात सुद्धा अनेक प्रकार आहेत, ते 4थ्या अध्यायात परत येणार आहेत आणि परत पुढे 14वा अध्याय आहे, त्यात पण आपण बघणार आहोत. मग आता ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ हे कसे आहेत? शाश्वत आहेत. आणि कर्म जे आहे हे टेम्पररी आहे. आणि कर्म कसं आहे ते आपण अजाणतेपणे केलं की आपण कर्मबंधनात अडकतो. आणि जेव्हा आपण समजून करतो किंवा आपण अकर्म करतो तेव्हा मात्र आपल्याला कर्माचे परिणाम जे आहेत ते भोगावे लागत नाही. किंवा ज्या क्षणी आपण कृष्णाला शरण जातो त्या क्षणी आपले हे जे कर्म आहेत त्याचे जे परिणाम आहेत ते सगळं भस्म होऊन जातात. म्हणून कर्म याला टेम्पररी किंवा अनित्य असं म्हटलंय. आता बघा, ईश्वर म्हणजे कोण आहे? कृष्ण आहे. प्रकृती म्हणजे काय आहे? जी जीवाना 3 गुणांनी बद्ध करते तिला प्रकृती म्हटलेलं आहे. किंवा जी सृष्टी आहे, सृष्टीमध्ये जे जे काही आहे हे 3 गुणांनी बद्ध झालेलं आहे. तर ज्याप्रमाणे आपल्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स दिसत नाही त्याचप्रमाणे ही प्रकृती जी आहे ती आपल्याला दिसत नाही, परंतु ते जे परिणाम आहेत तिने आपल्याला तमोगुणात बांधलं. तर तमो गुणातले जे गुण आहेत, निद्रा किंवा आळस, हे गुण आपल्याला दिसून येतात. ही प्रकृती झाली. हे कर्म, हे जीव झाले. जीव म्हणजे फक्त माणसं नाही, पण प्राणी, पशु, पक्षी, देव देवता हे सुद्धा बद्ध जीव झाले. काळ, काळ आपण हे 11व्या अध्यायात आता बघणार आहे. काळ म्हणजे काय? हा श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्रातून गतिमान झालेला असतो. आणि काळ म्हणजे हा कृष्णाचा भक्त आहे. कर्म, कर्म म्हणजे काय? आपण जे काय करतो त्याची रिॲक्शन, मग चांगली किंवा वाईट, ही आपल्याला भोगावी लागते. तर जे कार्य आपण करतो त्याला आपण कर्म म्हणतो. आता भगवद्गीतेचा मूड कसा आहे? अर्जुन बघा, अर्जुन कसा आहे? असमंजस, खूप कन्फ्युजन आहे मनामध्ये, मी युद्ध करू की युद्ध करू नको. खरं म्हणजे कृष्ण हा अर्जुन हा कृष्णाच्या छायेत राहिलेला आहे. तर त्याला असं होऊ शकेल का की असं कन्फ्युजन नाही? पण ही कृष्णाचीच रचना होती. त्यांनी अर्जुनाला गोंधळात टाकलं. आणि का टाकलं? कारण भगवद्गीता आपल्यापर्यंत त्यांना पोचवायची होती. आपल्या सर्वांच्या हितासाठी श्रीकृष्णाने अर्जुनाला गोंधळात टाकलं. आणि मग अर्जुनाने अनेक प्रश्न विचारले, त्या अनेक शंका होत्या, त्या सर्व शंकांचं निरसन श्रीकृष्णाने जे केलं आणि अर्जुनाला सांगितलं त्यालाच आपण भगवद्गीता म्हणतो. आता हे गीता महात्म्य ऐकूया. आवाज येतोय? अथ गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् त्रयता पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जित गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलानिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्षस्थले
स्तुष्यति सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्सा सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महात् एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एवा एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. तर आता आपल्याला गीता महात्म्य आहे त्यात काय समजतं की सर्व उपनिषद जी आहेत त्या उपनिषदांचं सार जे आहे ते सार म्हणजे ही भगवद्गीता आहे. आता सर्व उपनिषद जी आहेत त्याची तुलना एका गायी बरोबर केलेली आहे आणि गायीचं दोहन करणारा कोण आहे? गोपाल किंवा कृष्ण आहे. आणि हा जो जे गायीचा वासरू आहे ते वासरू म्हणजे कोण आहे? अर्जुन आहे. म्हणजे कोण? जे भक्त आहे, जो गीतेचा अमृतपान करताय. गीतेचं जे अमृत आहे ते पान कोण करताय? की जे भाग्यवान भक्त आहेत तेच या गीतेचा पान करताय. तर सर्व उपनिषद जी आहे त्याचा सार गीता आहे आणि ही गीता म्हणजे अमृत आहे. हे अमृत कोण? अमृताचा पान कोण करताय? जे भाग्यवान भक्त आहे. म्हणजे जसे तुम्ही सर्व इकडे आलात, आता 2 तास बसलात आणि अध्याय ऐकताय तुम्ही. आता इकडे आपला हा पहिला हे झालेला आहे. तर थोडस या पहिला श्लोक 1-2 गोष्टी सांगते मी की इकडे धृतराष्ट्राने सांगितलंय, जो पहिला श्लोक आहे, मामका पांडवाश्चैव. मामका म्हणजे माझी पुत्र आणि पांडव म्हणजे तो स्वतःच्या पुत्रांना कुरु मानत होता आणि पांडव हे सुद्धा कुरु वंशातले होते, पण त्यांना तो पांडुपुत्र असं म्हणत होता. तर इकडे ज्याप्रमाणे आपण जेव्हा नवीन घरात प्रवेश करतो तेव्हा भांड्यात दूध उकळून ते उतू जाऊ लागतं, इथपर्यंत ते उकळतो. तर हे शुभ कार्य आहे. त्याचप्रमाणे युद्ध जे झालं त्याला धर्मक्षेत्र म्हटलेलं आहे. म्हणजे जे कुरुक्षेत्रावर युद्ध झालं, कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र का म्हटलंय? कारण कुरुक्षेत्रावर अनेक योगी जनांनी तपस्या केली होती. तिकडे अनेक यज्ञ झाले होते आणि त्या यज्ञाने, ध्यानाने, जपाने जी काही पुण्य कर्म तिकडे अनेक योगींनी केली होती त्या क्षेत्राला पावित्र्य आलेलं होतं आणि म्हणून त्याला धर्मक्षेत्र म्हटलेलं आहे. आता जेव्हा दुधामध्ये आपण लिंबू पिळतो किंवा दही टाकतो तेव्हा काय होतं की पनीर आणि हे पाणी हे वेगवेगळं होतं. त्याचप्रमाणे यांनी धृतराष्ट्रांनी त्याचे पुत्र कुरु आणि पांडव या दोघांमध्ये भेद केला होता, जरी पांडव ही कुरु होते तरी. आता पनीरचे रसगुल्ले केले आणि जर मी तुम्हाला दिले आणि विचारलं रसगुल्ल्याचं काय केलं, तर तुम्ही सांगणार ना मी रसगुल्ले खाल्ले. तर त्याचप्रमाणे किम अकुर्वत म्हणजे की संजया हे जे पांडुपुत्र आहेत, माझे पुत्र आहेत, ते कुरुक्षेत्रावर काय करत आहेत? तर हा प्रश्न धृतराष्ट्राने विचारला. तर याच्यावरून तुम्हाला काय दिसतंय की त्याच्या मनामध्ये काय आहे? तुम्ही सांगू शकाल का मला? की धृतराष्ट्र या प्रश्नावरून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्याच्या मनाबद्दल काय सांगू शकता का? त्याची आंतरिक इच्छा अशीच होती की सगळं राष्ट्र
दुर्योधन म्हणजे दुर्योधन राजा व्हावेत हम्म. ही त्यांची आंतरिक आणि सुप्त अशी इच्छा होती. बरोबर. आणि कोणाला काही सांगायचंय? हरे कृष्ण. दुर्योधन सॉरी धृतराष्ट्राला राज्याची खूप लालसा होती आणि धर्मक्षेत्र आहे कुरुक्षेत्र. मग आता इथे युद्ध झालं तर त्याचा लाभ पांडवांना तर होणार नाही आणि तसा लाभ मिळाला तर मग कौरव युद्ध हरतील अशी त्याला काळजी वाटत होती आणि म्हणून तो साशंक होता. बरोबर. म्हणजे त्याला धृतराष्ट्राला असं वाटत होतं की हे सर्व राज्य हस्तिनापूर हे आपल्या मुलांना मिळावं, पण त्याला शंका होती की आपली मुलं हे युद्ध जिंकतील का? मग तो घाबरलेला होता. का घाबरलेला होता? कारण हे धर्मक्षेत्र होतं. या धर्मक्षेत्राचा नेगेटिव्ह इन्फ्लुएन्स त्याच्या पुत्रांना होईल का? आणि म्हणजे तो घाबरलेला होता आणि एका बाजूला त्याला आशाही होती. काय आशा होती? की धर्मक्षेत्राचा इन्फ्लुएन्स या पांडवांवर झाला तर ते पांडव इकडे युद्ध करणार नाही आणि युद्ध न करता माझ्या मुलांना राज्य मिळेल. तर हे सगळे इमोशन्स जे आहेत हे त्याच्या प्रश्नातून आपण समजू शकतो. आता तिकडे कृष्ण होता आणि इकडे त्यांनी कृष्णाची तुलना कशी केली आहे बघा, की एक शेत असेल, शेतामध्ये शेतकरी असतो, तर जेव्हा शेतामध्ये जंगली रोपटी उगवतात, शेतकरी काय करतो? ती जंगली रोपं जी आहेत ती काढून टाकतो. का? कारण त्याचं जे मुख्य जे पीक आहे त्याला काही धोका नाही लागला पाहिजे, त्याची वाढ उत्तम तऱ्हेने झाली पाहिजे. तर अशाच तऱ्हेने इकडे सुद्धा श्रीकृष्ण ज्यांनी धर्म स्थापन केला, जे धर्मपिता आहेत, त्यांनी काय केलं की एकाच वेळेला त्यांनी धर्म आणि अधर्म एका बाजूला, जे राजे क्षत्रिय राजे उन्मत्त झाले होते, जे लोकांना त्रास देत होते, असे जे सर्व जे काय अधर्मानी राज्य करत होते, वागत होते, ते सगळे एका बाजूला होते. जे चांगले होते, जे धर्माचं पालन करत होते, ते एका बाजूला होते. आणि ज्याप्रमाणे शेतकरी जंगली रोपटी उपटून काढतो, त्याचप्रमाणे श्री कृष्णाने अर्जुनाला निमित्त मात्र करून त्या सर्वांचा वध केला. तर आता आपण इकडे वाचूया शेवटचा पॅरेग्राफ. हो. हरे कृष्ण. पांडव आणि धृतराष्ट्राचे पुत्र हे दोघेही एकाच कुटुंबातील होते, पण या ठिकाणी धृतराष्ट्राचे अंतर्मन उघडे करून दाखवण्यात आले आहे. त्याने जाणीवपूर्वक आपल्या पुत्रांचा कुरु म्हणून उल्लेख केला आणि पांडू पुत्रांना कुळाच्या वंशपरंपरेतून वगळले. यावरून कोणीही धृतराष्ट्राचा आपल्या पुतण्यांशी म्हणजे पांडू पुत्रांशी असणारा विशिष्ट संबंध सहजपणे जाणू शकतो. प्रारंभी केलेल्या चर्चेवरून हे निश्चित आहे की ज्याप्रमाणे भाताच्या शेतामधून अनावश्यक तृण काढून टाकले जाते, त्याप्रमाणे धर्मपिता भगवान श्रीकृष्णांच्या उपस्थितीत कुरुक्षेत्रावर तृणवत अशा धृतराष्ट्रांच्या पुत्रांसहित इतर सर्वांचा समूळ नायनाट केला जाईल आणि युधिष्ठिर प्रमुख असलेल्या धार्मिक वृत्तीच्या लोकांची स्थापना स्वतः भगवंत करतील. धर्मक्षेत्रे आणि कुरुक्षेत्रे या शब्दांच्या ऐतिहासिक आणि वैदिक महत्वासोबत हेही विशेष महत्व आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का? आपला म्हणजे एकच श्लोक झालेला आहे, तरी पण आता 7 वाजलेत वाटतं. असा वेळ जातो, एकच आपला हे झालेला आहे. पण आज जरा इंट्रोडक्शन मध्ये वेळ गेला. पण 2 तास कसे गेले माताजी कळलं नाही. खूप छान वाटतंय. खूपच छान वाटतंय. समाधान मिळतंय. हो, तर हे म्हणजे मुख्य करून मला तुम्हाला हे सांगायचं होतं की कृष्ण विशुद्ध आहेत आणि आपली शुद्धी झाली पाहिजे. आपली शुद्धी झाल्याशिवाय आपण समजणार
कसं कृष्णाला बरोबर. जेव्हा आपण दूषित आहोत, म्हणून मग ते सगळं समजावून सांगायला थोडीशी उदाहरणं देऊन, म्हणून हा जरा पहिला अध्याय जो आहे ना, जे काय आज मी बोलले, तर एकच म्हणून आपला श्लोक झाला. तर आता काही प्रश्न आहेत का या श्लोकावर? हरे कृष्ण माताजी. बोला. भागवत आणि भगवद्गीतेचं कशा पद्धतीने स्टोरी सांगितली म्हणजे जाते? बघा, भगवद्गीता कसं आहे, हे इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे आणि भगवद्गीता इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे आणि भागवतम केस स्टडी आहे. म्हणजे श्री कृष्णाने सांगितलंय मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू. तर मग ते जेव्हा भक्तांनी केलंय तेव्हा त्यांना काय मिळालंय हे तुम्हाला भागवतामध्ये दिसेल. जेव्हा एखादा भक्त शरण गेलेला आहे तेव्हा त्याला श्रीकृष्णाची प्राप्ती कशी झाली आहे. म्हणजे गीतेत जे सांगितले त्या कृती इन्स्ट्रक्शन्स. त्या भागवत मध्ये स्टोरी. हा, त्याची स्टोरी आहे हरे त्याची, म्हणजे केस स्टडी आपण म्हणूया. हा हा, समजलं. जर एखाद्यानी एक आता ते आहे ना, ध्यायते विषयान् पुंस, तुम्ही जेव्हा विषयांवर चिंतन करता तेव्हा तुम्ही काय होता, त्या इंद्रिय विषयाकडे तुम्ही अटॅच होता, तुमची आसक्ती निर्माण होते. मग आसक्ती निर्माण झाल्यावर काय होतं की तुम्हाला इच्छा निर्माण होते, काम निर्माण होतं, कामातून क्रोध निर्माण होतो, क्रोधातून तुमची स्मृती जी आहे ती कशी होते, स्मृतीचा नाश होतो आणि मग आपण भौतिक कुपात पडतो. तर हे सगळं सांगितलेलं आहे. आता मोठमोठे ऋषी सुद्धा विश्वामित्र यांचं सुद्धा कसा डाऊनफॉल झालेला आहे हे सुद्धा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला भागवतात दिसतात. हरे कृष्ण माताजी, समजलं. बरं, आणि काय विचारायचं आहे का? नाहीतर मी आता एंड करू. कुमुद माताजी, कुमुद माताजी खूप चांगले श्लोक म्हणतात आणि मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी त्यांचा फायदा घेतला पाहिजे. मी सांगते ते श्लोक पाठ करा. पाठ करून आपली जी वाणी आहे ही सुद्धा साफ होते. आपण विचार करतो दिवसभर की हा श्लोक आपल्याला पाठ करायचा आहे, म्हणजे त्या मार्गाने तरी आपण कनेक्ट होतो श्रीकृष्णाकडे. कुमुद माताजी. येस माताजी. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. सर्वजण माझ्या बरोबर करा, वातुंच करा. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. अनंत कृष्णा हरी बोल. आणि सर्वांनी कुमुद माताजींबरोबर म्हणायचं आहे हरे कृष्ण. ठीक आहे, ओके. हरे अनंत वैष्णव वृंदची जय. श्रील प्रभुपादची जय. श्रीमती राधा राणीची जय. हरे कृष्ण हात वर करा सर्वांनी आणि म्हणा अनम्यूट होऊन. कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण. हरे कृष्णा हरी बोल. हरे कृष्ण. प्रणाम. हरी बोल. आता आपण परत पुढच्या रविवारी भेटूया. 2 रविवार मी घेईन, मग त्याच्यानंतर आपण सॅटर्डेचा टाइम ठरवूया. ठीक आहे. हरे कृष्णा. हो चालेल, ठीक आहे. हरे कृष्णा हरी बोल. हरे कृष्ण.